नमस्कार विद्यार्थी मित्र हो. नमस्कार. मी नेताजी दत्तात्रय डोंगरे, मुख्याध्यापक. हरीला पंढरीचा चोर हा संत जनाबाईंचा अभंग पाहायचा आहे. विद्यार्थी मित्र हो, मानवी जीवनामध्ये निष्ठा, त्याग, मेहनत, भक्ती, समर्पण याला खूप महत्व आहे आणि आपल्याही जीवनामध्ये या गोष्टींना महत्व आहे. म्हणून विद्यार्थी मित्र हो, संत जनाबाईंनी निष्ठा, त्याग, भक्ती जशी आपल्याला या आपल्या अभंगामध्ये शिकवली ना, तशीच ती आपल्यामध्ये रुजवण्यासाठी आज आपण पीपीटीच्या माध्यमातून संत शिरोमणी जनाबाईंचा धरीला पंढरीचा चोर हा अभंग पाहूया. विद्यार्थी मित्र हो, इयत्ता 9वी विषय मराठी घटक आहे आपला संतवाणी आणि उपघटक आहे धरीला पंढरीचा चोर. संत जनाबाईंचा सुंदर असा हा अभंग आहे आणि आज आपण तो पाहत आहोत. विद्यार्थी मित्र हो, संत जनाबाई यांनी हा अभंग भक्तिपूर्ण शब्दामध्ये व्यक्त केलेला आहे. भाषा अतिशय साधी सोपी आहे. संत जनाबाई यांचा जन्म गोदावरी काठावर असलेल्या परभणी जिल्ह्यामधील गंगाखेड या गावामध्ये झाला. दळीता कांडिता तुझं गायीन मी अनंता जात्यावर बसून जनाबाई अभंग म्हणायच्या. संत वाटिकेतील जाईची वेल म्हणजे जनाबाई असं समीक्षकांनी त्यांच्याविषयी म्हटलेलं आहे. संत नामदेवांच्या सानिध्यात विठ्ठल भक्तीचा ध्यास त्यांना लागलेला होता. म्हणूनच त्यांनी कृष्ण जन्म, बाळ क्रीडा, अभंग, गवळणी अशी विविध पदे प्रकाशित आपल्याला पाहायला मिळतात. त्यांच्या मी तुझे गा लेकरू नको मदसी अव्हेरू असं संत जनाबाई म्हणतात. संत जनाबाई नामदेवाच्या घरी साध्या सोप्या हलकी फुलकी कामती करत होती. घरामध्ये झाडलोट करणं, दळण कांडण करणं, भांडी धुणी करणं, स्वयंपाक करणं, शेण काढणं, शेणी लावणं अशी ती कामं करायची. नामयाची दासी संत जनाबाई असा आनंदाने ते आपला उल्लेख करतात. जळी स्थळी काष्टी पाशाणी तिला परमेश्वर दिसायचा. तिनं प्रत्येक कामात ईश्वर पाहिला. सतत नामस्मरण, विठ्ठलाचा धावा, आळवणी, परमेश्वर आपल्याला भेटावा म्हणून तिच्या काव्यामध्ये कारुण्य दिसतं, तळमळ दिसते, वियोग दिसतो आणि व्याकुळता सुद्धा दिसते. म्हणून विठ्ठल हेच माझे निधान, विठ्ठल हेच माझे कृपा क्षेत्र, हाच जीवाभावाचा सखा असं जनाबाई म्हणतात. जनाबाईंचे अभंग अतिशय सुंदर आहेत आणि या प्रत्येक अभंगाच्या माध्यमातून आपण विविध जनाबाईंच्या काव्याची वैशिष्ट्ये, काव्य सौंदर्य, भाव सौंदर्य, आशय सौंदर्य आपण पाहणार आहोत. पुढील अभंग आपण गायनाच्या माध्यमातून याला चाल लावून तुम्ही माझ्याबरोबर म्हणायचा आहे. अतिशय सुंदर हा परिचित असा सर्वांना अभंग आहे. विद्यार्थी मित्र हो, आपण हा सुंदर अभंग गाऊ. धरीला
धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर. गळा बांधोनी या दोर, गळा बांधोनी या दोर, गळा बांधोनी या दोर हो. धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर. हृदय बंदी खाना केला, हृदय बंदी खाना केला. आत विठ्ठल कोंडीला, आत विठ्ठल कोंडीला. शब्द केली जवा जुडी, शब्द केली जवा जुडी. विठ्ठला पायी घातली बेडी, विठ्ठला पायी घातली बेडी. धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर. सोहम शब्दांचा मारा केला, सोहम शब्दांचा मारा केला. विठ्ठल काकुळ तिला, विठ्ठल काकुळ तिला. जनी म्हणे बा विठ्ठला, जनी म्हणे बा विठ्ठला, जनी म्हणे बा विठ्ठला. जीवेन सोडी मी रे तुझला, जीवेन सोडी मी रे तुझला. धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर. गळा बांधोनी या दोर, गळा बांधोनी या दोर, गळा बांधोनी या दोर हो. धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर. नमस्कार विद्यार्थी मित्रो, विद्यार्थी मित्र नमस्कार. कसा वाटला अभंग? अतिशय सुंदर हा अभंग आहे, धरिला पंढरीचा चोर. पहिलं चरण बघा, अतिशय सुंदर पद्धतीनं संत जनाबाई यांनी हा लहान अभंग आहे, 2 चरण यामध्ये आहेत. या हा लहान अभंग आहे, 2 चरण यामध्ये आहेत. या 2 चरणामध्ये यमक आपल्याला दिसतं. 8 ते 10 अक्षर आहेत यामध्ये. सहज सुलभ आणि प्रासादिक अशी रचना आहे. ताल आहे, आपण ऐकलं की नाही आता, ताल आहे, लय आहे, गेयता आहे. हा चालीवर गाता येतो असा अभंग आहे. आणि हा भावकाव्य आहे. यामध्ये रसाळपणा आहे, रेखीवपणा आहे, नाट्य सौंदर्य सुद्धा आहे. आणि विशेष म्हणजे सुख संवाद आहे हा जनाबाईंचा आणि साक्षात परमेश्वराचा. या अभंगाबरोबर, या अभंगात विठ्ठलाबरोबरचा प्रेमळ असा सुख संवाद आपल्याला पाहायला मिळतो. यामध्ये अधिकाराची भाषा आहे, लटके भांडण आहे, लढिवाळपणे भक्ती आणि प्रेम मोठ्या हक्कानं अधिकारवाणीनं जनाबाई व्यक्त करतेले आपल्याला पाहायला मिळते. शब्दातील ताल आहे, मांडणीतील रेखीवपणा आहे आणि पावलोपावली रसाळपणा पाहता येतो. धरिला पंढरीचा चोर,
हे रूपक आहे. जनाबाईने अतिशय सुंदर पद्धतीनं या रूपक अलंकाराचा प्रभावी वापर आपल्याला केलेला पाहायला मिळतो. आता आशय सौंदर्य बघूया आपण, की धरीला पंढरीचा चोर, गळा बांधून या दूर, देव ऋषी साधू हटयोगी या सगळ्यांना सहजासहजी न सापडलेला परमेश्वर, जनाबाई म्हणते मी आज पकडलेला आहे केवळ भक्तीच्या दोराने. हा चोर भगवंत, या भगवंताच्या गळ्यामध्ये दोर बांधून मी ठेवलेला आहे. जनाबाईने भगवंताला चोर म्हटलेला आहे. चोर हे रूपक अतिशय प्रभावी योजलेलं आहे. चोर, दोर, तुरुंग, जाडजूड साखळी अशी सगळी रूपक आपल्याला नंतर हळूहळू पाहायला मिळतात. चोर जसा सहजासहजी सापडत नाही पोलिसांना, लोकांना, तसा भगवंत सुद्धा सापडत नाही. सहजासहजी परमेश्वर सापडत नाही. पण जनाबाईनं भक्तीच्या दोरानं बरोबर त्याला बांधून ठेवलेला आहे. चोर जसा चकवतो तसा भगवंत सुद्धा चकवत असतो. सर्वसामान्य माणसाला परमेश्वर सापडत नाही, पण संत महात्म्यांनी परमेश्वर मात्र भक्तीच्या दोरानं बांधून ठेवलेला आहे. प्रेमाच्या दोरानं, भक्तीने, प्रेमाने आणि जिवाळ्याने जनाबाईने भगवंताला पकडलेला आहे. प्रेम प्रीतीचे बांधले ते न सुटे काही केले, नाही कष्टाचा गुमान, गोवी भ्रमरा सुमन. अशा पद्धतीचं अतिशय सुंदर हा अभंग आहे. वेदानाही सापडला नाही, वेदानाही नाही कळला अंत पार याचा, कानडा राजा पंढरीचा. असा हा परमेश्वर आहे. पण जनाबाईनं मात्र अतिशय साध्या सोप्या भक्ती योगाने या भगवंताला पकडलेला आपल्याला पाहायला मिळतं. जनाबाईंची भक्ती फार मोठी आहे. येता बसता उठता त्या परमेश्वराचं नामस्मरण करत होत्या, असा हा अभंग आपल्याला पाहायला मिळतो. प्रस्तुत कवितेचा विषय बघा. प्रस्तुत अभंगामध्ये विठ्ठलाबरोबरचा प्रेम सुख संवाद आणि लटकी भांडणे आहेत. त्याचबरोबर या कवितेतून मिळणारा संदेश हा महत्वाचा आहे. मानवी जीवनामध्ये भक्ती, निष्ठा व प्रयत्न या मूल्यांना नितांत महत्व आहे. आपण सुद्धा आपल्या जीवनामध्ये विद्यार्थी मित्र हो, आपण सुद्धा जो काही आपण काम पकडू, जे काम आपण घेऊ ते प्रभावीपणे करायचं. कामात आनंद शोधायचा, निष्ठा पाहिजे, प्रयत्न पाहिजेत, कष्ट पाहिजे, आणि तरच आपलं ठरवलेलं ध्येय आपण पूर्ण करू शकतो. कवितेची मध्यवर्ती कल्पना पहा. भगवंत आणि भक्त यांचा प्रेम सुख संवाद या ठिकाणी व्यक्त झालेला आहे. भक्तीच्या बळावर देवाला आपलेशी करणारा भक्त आणि ईश्वर यांच्या उत्कट संबंधाचे काव्यमय दर्शन आपल्याला या अभंगामध्ये पाहायला मिळतं. लहान अभंग आहे, 2 चरण आहेत. मी तुम्हाला आत्ताच बोललेलो आहे. प्रत्येक चरणामध्ये 8 ते 10 अक्षर आहेत. आणि हा काव्यसंग्रह सकल संत गाथा खंड पहिला यामधून अभंग क्रमांक 180 हा अभंग या पाठ्यपुस्तकामध्ये निवडलेला आहे. या अभंगातून व्यक्त होणारा स्थायी भाव आनंद आहे, उत्साह आहे. परमेश्वर भेटीचा आनंद फार मोठा आहे. रस सुद्धा यामध्ये शांती रस आहे, भक्ती रस आहे, कधी कधी अद्भुत सुद्धा रस आपल्याला या अभंगामध्ये विद्यार्थी मित्रांनो पाहायला मिळणार आहे. कवितेचा आशय बघा. धरीला पंढरीचा चोर, गळा बांधून या दोर. पहिल्या जोरावर जनाबाईनं मात्र हा बांधून ठेवलेला आपल्याला पाहायला मिळतो. दुसरं चरण पहा. हृदय बंदी खाना केला, आत विठ्ठल कोंडीला. जनाबाई म्हणते मी माझ्या हृदयामध्ये परमेश्वराला हृदयरूपी बंदी खाण्यात कोंडून ठेवला आहे. सहजासहजी मी त्याला सोडणार नाही. पण नामस्मरणानं देवाला आपलं केलेलं आहे. संत जनाबाईने नामस्मरणानं आपल्या हृदयामध्ये त्यांनी कोंडून ठेवलेलं आहे. हृदयात सतत विठ्ठलाचं नामस्मरण, विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, आणि या नामस्मरण रूपी वास्तव्य परमेश्वराचं आहे. आणि तिथून हा परमेश्वर कधी जाऊ देणार नाही, सोडून त्याला मी सोडणार नाही असं ते म्हणतात. माझ्या हृदयामध्ये मी परमेश्वराला बंदीखान तुरुंगामध्ये कोंडून ठेवलेलं आहे, बंदीखान्यामध्ये. सहजासहजी मी त्याला सोडणार नाही. ध्यानानं, नामस्मरणानं मी हा परमेश्वर माझ्या हृदयात ठेवलेला आहे. देह देवाचे मंदिर, आता आत्मा परमेश्वर असं संत तुकाराम महाराज म्हणतात. जशी उसात हो साखर, तसा देहात हो ईश्वर. जसे दुधामध्ये लोणी, तसा देही चक्रपाणी. बघा,
की परमेश्वर आपल्या जवळ आहे, पण आपण शोधायला पाहिजे. इकडे तिकडे शोधिशी कारे, फिरशील वेड्या परी, वसे तो देव तुझ्या अंतरी. जनाबाई सुद्धा आपल्या कामातून तिचं लक्ष नामस्मरणावर होतं. हातामध्ये टाळ मृदंग, कीर्तनामध्ये रमायची, भजनामध्ये रमायची, प्रवचन ऐकायची, आणि मग तिनं ध्यास घेतलेला होता विठ्ठलाचा. तिचं शरीर, तिचं मन, तिचा श्वास अणु रेणू नामस्मरणानं पुलकित व्हायचा. ती म्हणते आपल्या अभंगामध्ये की मला ताण भूक काही लागायचं नाही, परमेश्वराला भेटीची ओढ माझ्या मनामध्ये असायची. कष्ट यातना मला जाणवल्याच नाही, कुठलंही काम मी कमी लेखलं नाही. म्हणून माझं परमेश्वरावर नितांत प्रेम होतं, भक्ती होती, म्हणून मी माझ्या हृदयामध्ये या परमेश्वराला कोंडून ठेवलेला आहे. ती म्हणायची मी डोळे भरून परमेश्वराला पाहतोय, मी माझ्या कामात परमेश्वर शोधतो आहे. विद्यार्थी मित्र, या ओळीमधून आपल्याला याच तत्व आपल्याला मनामध्ये रुजवायचे आहेत की आपलं काम सुद्धा आपण प्रामाणिकपणे करायचं. जे घेतलेलं काम आहे ते काम प्रभावीपणे आपण करायचं आहे. आणि म्हणून पुढलं चरण बघा. शब्दे केली जवा जुडी, विठ्ठल पायी घातली बेडी. बघा, शब्दांची बेडी केलेली आहे. शब्द केली जवा जुडी, शब्दांची जोडून साखळी केलेली आहे, जोडाजोडी केलेली आहे. हृदयामध्ये वास करणाऱ्या या परमेश्वराला मी कोंडून ठेवलेला आहे. तो इतरत्र जाऊ नये म्हणून, पळून जाऊ नये म्हणून मी शब्दाला शब्दे जोडून नामस्मरणाची अतिशय बळकट, मजबूत, न तुटणारी अशी शब्दांची जाडजूड साखळी विठ्ठलाच्या पायामध्ये बेडीच्या रूपानं घातलेली आहे. किती सुंदर रूपक योजलेलं आहे पहा. आणि ही बेडी काही केल्या निघणार नाही, काही केल्या तोडता येणार नाही. बघा, शब्द केली जवा जुडी, नाम विठोबाचे पर्वत जळतील पापाचे, असं म्हणतात. नाम आहे आदी अंत, नाम सर्व काळ, आहे बुडत्याला नौका जीवनी आधार. नामाचं मोठे पण फार मोठं आहे. नाम संकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीची. वाल्या कोळ्यानं रामनाम घेतलं आणि वाल्मिकी झाला. हा नामाचा महिमा आहे. म्हणून सगळ्यात सर्वश्रेष्ठ जर काय असेल तर नाम आहे. म्हणून जनाबाई सुद्धा प्रत्येक श्वासाला नामस्मरण करायची. असं म्हटलं जातं 24 तासामध्ये 21,600 वेळेला आपण श्वास घेतो आणि सोडतो. जनाबाई प्रत्येक श्वासाला विठ्ठल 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 म्हणायची. तिचं नामस्मरण सुरू असायचं. त्यामुळं कोट्यावधी नामस्मरणाचा संकल्प तिचा सहज पूर्ण व्हायचा. म्हणूनच अवतीभोवती विठ्ठल तिच्या भोवती असायचा. जनाबाईच्या प्रत्येक कामात विठ्ठल असायचा अशी ती सांगते. म्हणून चारी मुक्ती ज्या संतांच्या जवळ आहेत ते केवळ नामस्मरणानं. तुका म्हणे नामापाशी चारी मुक्ती, नारायण हरी नारायण हरी, भक्ती मुक्ती चारी घरी. अशा पद्धतीनं नामस्मरणाचं फार मोठं महत्व या निमित्तानं संत जनाबाई आपल्याला सांगतात. सेना बैसला निवांत विठ्ठल नाम उच्चारित. सेना महाराजांचा सुद्धा अभंग आहे. नामे तारिले अपार, महापापी दुराचार, वाल्या कोळी महाअत्यारी, नामे तारीला निर्धारी, घेता नाम विठोबाचे. हनुमंताची सुद्धा काही गरज नव्हती. माझ्या पतीनं हा सागर प्राशन केला असता. त्यावेळेला हनुमंत काय म्हणतोय बघा. माते शिरे राम नामाने तरला, आणि माझे जे उड्डाण मी घेतो ना ते फक्त केवळ राम नामानं. अगस्ती ऋषी सुद्धा म्हणतात मी माझ्या पोटामध्ये समुद्र घेतोय, आकाश घेतोय, ते केवळ राम नामानं. तात्पर्य काय? राम नामापेक्षा राम नाम मोठे आहे, रामापेक्षा राम नाम मोठे आहे. नामाचा मोठा महिमा आहे. म्हणून केली जवा जुडी, विठ्ठला पायी घातली बेडी. मन वढाय वढाय उभ्या पिकातील ढोर, किती हाकला हाकला पुन्हा येई पिकावर. मनाला आवर घालण्यासाठी नामस्मरणामध्ये असले पाहिजेत, वाचनामध्ये असले पाहिजेत. इतर गोष्टीपेक्षा वाचन चिंतनानं आपलं मन
मोठं करायचं आहे. शब्द केली जवा जोडी विठ्ठला पायी घातली बेडी. यानंतरचा पुढला चरण बघा. सोहम शब्दाचा मारा केला विठ्ठल काकुलती आला. बघा किती सुंदर वेगळ्या पद्धतीचा हा चरण या ठिकाणी व्यक्त केलेला आहे जनाबाईने. सोहम शब्द, सोहम म्हणजे सहा अहम, सोहम तो मीच आहे. शंकराचार्याने, आदरणीय शंकराचार्याने अंत मांडलेला होता. ते ब्रह्म सत्य आहे, जगत सुद्धा सत्य आहे. म्हणजे परमेश्वर सर्व ठिकाणी व्यापक आहे. हा वारकरी संप्रदायाचा तत्वज्ञानाचा भाग या ठिकाणी आपल्याला दिसतोय. तो आणि मी एकच, परमेश्वराचंच रूप सर्वत्र आहे. आत्मा आणि परमात्मा हा एकच आहे. हा सोहम शब्दाचा मारा केला म्हणजे हा शब्दाचा मारा केला. भक्तिभावाचा, वात्सल्याचा, श्रद्धेचा, आध्यात्मिकाचा आणि मुक्तीचा मार्ग म्हणजे हा भक्ती मार्ग आहे. म्हणून आध्यात्मिक अनुभूतीची परमोच्च पायरी या ठिकाणी आपल्याला जनाबाईंची दिसते. जनाबाई भगवंताच्या नामस्मरणाने हरवून जात असत आणि म्हणून त्यांना भान राहत नव्हतं. त्यांची देव आणि भक्त यांच्यामध्ये अद्वैतपणा निर्माण होत होता, द्वैत राहतच नव्हतं. असा सोहम दोन्ही जनाबाईंच्या नामस्मरणाने अणुरेणूमध्ये प्रकट व्हायचा. आणि म्हणून हा भक्तिभावाचा, वात्सल्य, श्रद्धेचा मारा सोहम शब्दाचा हा होत होता. म्हणून परमेश्वर आणि भक्त एकरूप झाले. सोहम शब्दाचा उच्चार झाल्यानंतर सर्व काही बाजूला ठेवून साक्षात भगवंत जनाबाईंच्याकडे धाव घेत होता. म्हणजे परमेश्वर सर्वत्र आहे याची अनुभूती या निमित्तानं जनाबाईला होत होती. भगवंताला विषमता, भेदभाव मान्य नाही. त्याला बाहेर शोधण्यापेक्षा स्वतःमध्ये शोधा. जनाबाई आपल्याला हे संदेश देतात. सतत चिंतन करा, मनन करा, सद्विचार करा. स्वतःच्या हृदयात त्याला सद्विचाराने बंदिस्त करा, कोंडून ठेवा. तो तुमच्या चांगुलपणात आहे, सत्कर्मात आहे. आणि म्हणून तुमचं विद्यार्थी मित्र आचार, विचार, संस्कार सदैव चांगले ठेवा. अतिशय सुंदर हा आशय या अभंगामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. या अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये तर खूप मोठा आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर पुढलं चरण. जणी म्हणे बा विठ्ठला, जणी म्हणे बा विठ्ठला जीवेन सुखे मी तुला. जनाबाई म्हणतात की तू आणि मी एकच आहे. जीव शिव एकच आहे. आत्मा परमात्माच एकच आहे. तू आणि मी आणि तू एकच आहे. ही जाणीव आपल्याला झालेली आहे. आणि म्हणून या परमेश्वराशी मी एकरूप झालेले आहे. अशा या भगवंताला माझ्या देहात जोपर्यंत प्राण आहे तोपर्यंत मी सोडणार नाही. जनाबाई म्हणतात अगा विठ्ठला, बा विठ्ठला संबोधन या ठिकाणी वापरलेलं आहे. विद्यार्थी मित्र, अगा विठ्ठला, बा विठ्ठला म्हणजे हे संबोधन वापरले. मी तुला माझ्या हृदयापासून, जीवापासून कधीच दूर जाऊ देणार नाही. माझ्या देहात जोपर्यंत प्राण आहे तोपर्यंत मी भगवंताला सोडणार नाही. बघा की परमेश्वराशी एकरूप झाल्यानंतर भक्त आणि भगवंत याचं नातं राहत नाही. सर्व एकरूप होतात. कोणताही लोभ नाही, माया नाही, विकार नाही. याच्यापासून परमेश्वर एकदा प्राप्ती झाली की सगळे विकार बाजूला पडतात. काम, क्रोध, मद, मोह, मत्सर, लोभ हे सगळं निघून जातं. आणि मग मी माझ्या हृदयापासून, जीवापासून या परमेश्वराला कधीच दूर, की संपूर्ण जीवन परमेश्वर चरणी अर्पण करायचं. म्हणून जनाबाई म्हणतात की या रूपात, नामात, भक्तीत मी रंगून जाते आणि मी पण माझं निघून जातं आणि मी परमेश्वराशी एकरूप होते. ज्याचा सका हरी त्यावरी असीम प्रेम, निरागस भक्ती, जिव्हाळा, श्रद्धा या भावना व्यक्त होताना आपल्याला जनाबाईंच्या दिसतात. आणि म्हणून विठ्ठलाशिवाय, भक्तीशिवाय ती जगूच शकत नाही अशी भावना या निमित्तानं तिच्या मनामध्ये निर्माण होते. म्हणून त्या सांगतात की बा विठ्ठला, जोपर्यंत माझ्या शरीरामध्ये श्वास आहे तोपर्यंत मी तुला सोडणार नाही. तूच माझा सर्वस्व आहे. हाच भाव या ठिकाणी व्यक्त होतो. आणि म्हणून खरे तर संत जनाबाईंनी या अभंगामध्ये प्रत्यक्ष विठ्ठलाला चोर ठरवलेला आहे, भक्तीच्या दोरीने पकडलेला आहे, शरण आणलेलं आहे.
बेड्या ठोकलेल्या आहे, हे सगळं गमतीदार पद्धतीनं रूपक या ठिकाणी योजलेलं आपल्याला पाहायला मिळतं. या रूपकातील कल्पना विलास आणि शेवटच्या चरणात भगवंत भक्त जीव शिव ऐक्य भावातील उत्कटता प्रभावी आहे. सुरुवातीला जनाबाई चोर म्हणते आणि नंतर मात्र परमात्म्याशी एकरूप होते. जनाबाईच्या उन्नत आध्यात्मिक अवस्थेचं लख प्रतिबिंब आपल्याला या अभंगामध्ये विद्यार्थी मित्र हो पाहायला मिळतं. या अभंगाद्वारे जनाबाईंनी विठ्ठलाविषयीची विशुद्ध वात्सल्य, आत्मसमर्पणाची भावना, स्त्री मनाची कोमलता, उत्कट भक्तिभाव पावलो पावली आपल्याला दिसून येत असतात. म्हणून मानवी जीवनामध्ये निष्ठा, भक्ती, प्रयत्न यांचे महत्व जनाबाईंनी या ठिकाणी अधोरेखित केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. मानवी जीवनामध्ये निष्ठा, भक्ती, प्रयत्न याचं खूप महत्व आहे आणि ते आपल्यामध्ये रुजावं ही आजची काळाची गरज आहे. म्हणून मानवाची, युवकांची, विद्यार्थ्यांची कोणत्या तरी मूल्यावर निष्ठा पाहिजे, तत्वावर निष्ठा पाहिजे. चिरंतर भक्तीवर, बुद्धीवर, भावावर, ध्येयावर, कामावर, नात्यावर, मानवतेवर, माणुसकीवर, चांगल्या विचारावर निष्ठा ही हवीच. म्हणून अतिशय सुंदर विचार या निमित्तानं आपल्याला व्यक्त होतात. विद्यार्थी मित्रांनो, आपली सुद्धा निष्ठा आई वडिलांच्यावर पाहिजे, समाजावर पाहिजे, शाळेवर पाहिजे, शिक्षकांच्यावर पाहिजे, राष्ट्रावर पाहिजे. हजार डोळ्यामधले पाणी माझ्या डोळ्यामध्ये जमे, हजार कंठामधील घोषणा माझ्या कंठामध्ये घुमे, हजार हृदये गहिवरती तर मन माझे गहिवरते, ऐसे हजारो संगे जडले आपले नाते. विवा शिरवाडकर म्हणतात की आपण समाजामध्ये काम करत असताना समाजाच्या अडी अडचणी समजून घेतल्या पाहिजेत, सामाजिक बांधिलकी स्वीकारली पाहिजे आणि समाजाच्या प्रभावामध्ये आपण सामील झालं पाहिजे. अतिशय सुंदर विचार या निमित्तानं आपल्याला पाहायला मिळतात. विद्यार्थी मित्रो, प्रस्तुत कवितेची वैशिष्ट्ये सुद्धा अतिशय सुंदर पद्धतीनं या ठिकाणी पीपीटीच्या माध्यमातून आपण पाहत आहोत. हा लहान अभंग आहे, 2 चरण आहे. प्रत्येक चरणात 8 ते 10 अक्षर आहेत. दोन्ही चरणात यमक आहे. सहज सुलभ प्रासादिक अशी ही रचना आहे. शब्द योजनेमध्ये ताल लय गिळता आपल्याला पाहायला मिळते. यामध्ये रेखीवपणा आहे, भावोत्कटता आहे, रसाळपणा आहे, हे भावकाव्य आहे, नाट्य सौंदर्य आहे, सुख संवाद आहे, चोर दोर तुरुंग जाडजूड साखळी बेडी, अतिशय सुंदर असं रूपक या ठिकाणी योजलेलं आपल्याला पाहायला मिळतं. यामध्ये कल्पना आहे, विलास आहे, कल्पना विलास आहे आणि अखेरचा ऐक्य भाव हा सुद्धा गमतीदार प्रसंग आपल्याला पाहायला मिळतो. जनाबाईंचे अभंग असं म्हणतात की खडी साखरेसारखे मनात घोळत राहतात. अशा पद्धतीचे हे अभंग आपल्याला पाहायला मिळतो. यानंतर आपण बोर्डवर जनाबाईंनी चोर शिपायाचं रूपक कसं व्यक्त केलेलं आहे ते पाहणार आहोत. आहे तुरुंगामध्ये कैद केलेला आहे. हा तुरुंग कुठला आहे? हृदयाचा. हृदयबंदी खाना केला, हृदयाचा तुरुंग केलेला आपल्याला पाहायला मिळतो आणि या तुरुंगामध्ये कैद केलेला आहे. म्हणजे कसं सुंदर असं रूपक वापरलेलं आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर जनाबाईनं सर्व वाटा बंद केलेल्या आहेत. तो चोर कुठेही पळून जाऊ नये म्हणून कुठल्या वाटा कोंडून ठेवलेल्या आहेत, कोंडून ठेवलेल्या आहेत. त्यांना वाटा बंद केल्या जनाबाईनं भक्तीच्या मार्गाने. नामस्मरण, स्मरण, भजन, पूजन, आत्मनिवेदन हे नवविध भक्तीनं बरोबर वाटा सगळ्या कोंडून ठेवलेल्या आहेत. त्यामुळे हृदयात सापडलेला परमेश्वर कुठेही जाऊ शकत नाही. त्यानंतर
बेडी ठोकलेली आहे परमेश्वराच्या पायामध्ये. परमेश्वराच्या पाया शब्दाला शब्द जोडून शब्दे केली जवा जोडी विठ्ठला पायी घातली बेडी. शब्दांची नामस्मरणाची बेडी करून जाडजूड बेडी ही विठ्ठलाच्या पायामध्ये घातलेली आहे. नामस्मरणाची बेडी किती सुंदर रूपक आहे बघा. आणि त्यामुळे हा परमेश्वर कधी इकडं तिकडं जाऊ शकत नाही, तो हृदयामध्येच वास करत आहे. या चोराला शिक्षा केलेली आहे. चोर गयावया करायला लागलेला आहे. चोर गयावया करतोय, कुठेही जात नाही, कारण सोहम शब्दाचा मारा केला. नामस्मरणामध्ये सोहम शब्द, मी आणि तू एकच आहे, मी आणि तू एकच आहे, परमेश्वर सर्वत्र आहे, हे तत्व मांडलेलं आहे. आणि म्हणून आत्मनिवेदन आणि शेवटी जीवा शिवाची भेट या ठिकाणी झालेली आहे. अशा पद्धतीनं आपल्याला अतिशय सुंदर संत जनाबाईंनी चोर शिपायाचं रूपक या माध्यमातून व्यक्त झालेलं आहे. हे रूपक समजावून घेतलं ना, अभंग अतिशय सोपं आपल्या सहज लक्षात येतं. विद्यार्थी मित्रो, कवितेतील विचार सौंदर्य आपण पीपीटीच्या माध्यमातून पाहणार आहोत. खूप सुंदर विचार मांडलेले आहेत. आपलं ध्येय निश्चित करा. आपलं ध्येय पूर्ण करण्यासाठी सतत मनन चिंतन वाचन आपण करावं. आपली ध्येयावर निष्ठा असावी. आपलं काम आनंदानं करावं. कामात आनंद शोधावा. मानवी जीवनामध्ये माझी बांधिलकी आपण जपावी. आपल्या विकारावर ताबा ठेवावा. प्रेम आपुलकी माया जिव्हाळा अंतःकरणातील सहृदयता ठेवावी. अतिशय सुंदर असे विचार विद्यार्थी मित्र हो या अभंगातून व्यक्त होतात. हे विचार आपल्या मनामध्ये रुजवले पाहिजेत. यानंतर स्वाध्याय अतिशय सुंदर आहे. तुम्ही सहज सोडवाल. मी न सांगता सुद्धा तुम्ही हा स्वाध्याय सोडवायचा आहे. खालील दिलेल्या शब्दासाठी उपमा दिलेली बघा. विठ्ठल, विठ्ठलाला कुठली उपमा दिली तुम्ही बरोबर सोडवायचा आहे स्वाध्याय. हृदय, हृदयाला कुठली उपमा दिली बरोबर लिहा त्या ठिकाणी. अशा पद्धतीनं जोड्या लावा. अतिशय साध्या पद्धतीनं ही जोडी आपण सहज लावू शकतोय. काव्य सौंदर्य, सोहम शब्दाचा मारा केला, विठ्ठल काकुलती आला. यातील विचार सौंदर्य मी सांगितलेले आहेत. तुम्ही वहीमध्ये व्यवस्थित लिहून ठेवा. जनी मा म्हणे बा विठ्ठला जीवेन सोडी तुला, या ओळीतून व्यक्त होणारा भाव सोडवा. यानंतर या स्वाध्यायाचं मूल्यमापन सुद्धा करण्यासाठी मी तुमच्या समोर काही पीपीटीच्या माध्यमातून शब्द दिलेले आहेत. खालील दिलेल्या शब्दासाठी उपमा वापरा किंवा प्रस्तुत अभंगामध्ये यमक कोणते आहेत ते लिहा. चोर दोर, खालील दिलेल्या शब्दांचे अर्थ लिहा. जवा जोडी काकुलती. प्रस्तुत अभंगामध्ये वाक्प्रचार कोणते आले ते शोधून लिहा. समानार्थी शब्द लिहा. धरीला कोंडीला वगैरे. आणि शब्द समूहाबद्दल एक शब्द लिहा. खूप सुंदर आहे बघा. पळून जाता येऊ नये म्हणून पायात घातलेली साखळी म्हणजे काय लिहा तुम्ही, मी सांगणार नाही. आणि जनाबाईनं भगवंतावर मारा केला कोणत्या शब्दाचा. अतिशय सुंदर हा स्वाध्याय तुम्ही सोडवा. विद्यार्थी मित्रो, खूप सुंदर वाटला ना अभंग. धरीला पंढरीचा चोर, गळा बांधून या दोर. संत जनाबाईंनी अतिशय सुंदर विचार या अभंगामधून व्यक्त केलेले आहेत. आपण स्वाध्याय सोडवत असताना, कवितेचं रसग्रहण करत असताना काव्य सौंदर्य, भाव सौंदर्य, भाषिक वैशिष्ट्य, त्याचबरोबर कवितेचा विषय, मध्यवर्ती कल्पना, कवितेतून व्यक्त होणारा संदेश, चोर शिपायाचं रूपक तुम्ही खरोखर समजून घेतलं. खरोखर या कवितेचा सुंदर अभ्यास करा आणि चांगले गुणवान
Otherwise, Good morning, dear students. How are you doing all? Hope you are enjoying your lessons on the virtual classroom. Welcome back for today's session. I am with you, Shweta Patil, for your virtual classroom English subject session. Yesterday we have started with the lesson The Fun They Had by Isaac Asimov. आपल्या इंग्लिश कोर्सबुक मधला लेसन नंबर 1.2 याला आपण काल सुरुवात केली होती. The fun they had, the title of the lesson itself has told us what kind of fun the children used to have in the olden days when they were learning in the classrooms. There were two children called Tommy and Margie. Tommy found a book in the attic. की टॉमी आणि मार्जी नावाची दोन मुलं आणि दोन्ही मुलांमधला हा संवाद या लेसनच्या माध्यमातून आपण काल पाहिला. टॉमीला ॲटिकमध्ये एक बुक सापडलेलं आहे. टॉमी हॅज फाउंड अ बुक and he says that it is a real book. Margie is very curious to know about the book. What is exactly written in the book? And as Tommy goes on telling her that the book is related to school. And Margie feels excited. She is very much amused by the idea that what is there to write about school? की एका शाळेविषयी हे पुस्तक असू शकतं असं कसं? मार्जीच्या मनात कुतूहल आहे. And she goes on asking questions to Tommy. And Tommy says that yes, it is about the school which was a centuries ago. And the book had the pages yellow and crinkly. Now, Margie is very amused by the idea the book is about school because she hated her school a lot. Now, why does Margie hate her school? मार्जीला शाळा आवडत नाही कारण तिची शाळा कशा स्वरूपाची आहे मुलांनो? काल आपण पाहिलं की नाही, तिची शाळा व्हर्च्युअल क्लासरूम आहे. द व्हर्च्युअल क्लासरूम इज सेट अप इन हर नेक्स्ट टू हर बेडरूम इटसेल्फ अँड सो शी फील्स इट मोनोटोनस टू लर्न इन अ व्हर्च्युअल क्लासरूम. की तिच्या व्हर्च्युअल क्लासरूममध्ये शिकणं तिला खूप बोरिंग वाटतं, मोनोटोनस आणि रटाळवाणं वाटतं. अँड दॅट इज वाय शी हेट्स हर स्कूल. Then, what more is worse is for that she hates her school because is going to set that mechanical teacher at the age level of Margie. Up till here, yesterday we have studied. कालच्या भागात आपण इथपर्यंत शिकलेलो होतो. आणि आता आपण वळूया द फन दे हॅड या लेसनच्या पुढच्या भागाकडे पाहूयात आपल्या PPTच्या माध्यमातून. Yes, children. So, the lesson, the fun they had. There are two children, Tommy and Margie. Tommy is 13 years old. Tommy हा मार्जी पेक्षा मोठा आहे, 13 वर्षे वयाचा आहे. And Margie is 11 years old. Tommy found a book in the attic. The book, how was the book? The book was very old. And the pages were his ancestors. And the pages of the book, they were crinkly and yellow pages. Then what do we know again? Tommy tells her that the words in the book were still. की अशा स्वरूपाचं पुस्तक दोन्हीही मुलांनी आजपर्यंत पाहिलेलं नाही कारण टेलीबुक्सच्या माध्यमातून ही मुलं शिकतायत व्हर्च्युअल क्लासरूम मध्ये. अँड सो दिस रियल बुक हॅज गॉट वर्ड्स विच आर स्टिल. की या पुस्तकातली जी शब्द आहेत ते शब्द एकाच जागी स्थिर आहेत, स्तब्ध आहेत. हे पाहून या दोन्ही मुलांना कुठेतरी कुतूहल वाटतंय. What about Margie? Margie is 11 years old. Now, मार्जी ही टॉमी पेक्षा 11 वर्षे वयाची आहे. मार्जी hated her school. Why does Margie hate her school? Why? Because she studies in a virtual classroom, which is next to her bedroom itself. की तिच्याच बेडरूमच्या पुढे तिची व्हर्च्युअल क्लासरूम आहे where she has to study all alone. Okay, there are no children of her age, there are no friends. Margie has to learn her lessons
alone and so she feels it monotonous आणि म्हणून तिला ते कुठेतरी कंटाळवाणं वाटतं, रटाळ असं हे शेड्यूल आहे असं तिच्या लक्षात येतं and so she hates her school. Margie is fascinated about old school. या जुन्या know about these old kinds of schools. Then Margie feels that why would anyone write about school? की शाळेविषयी का म्हणून कोणी लिहिल? Because the concept of school in her mind is virtual classroom. She has never seen real schools, real books before. की या virtual classroomशीच मार्जी परिचित आहे. तिला जुन्या काळातल्या शाळा माहित नाहीत and so she has a question in her mind. तिच्या मनामध्ये प्रश्न आहे, कुतूहल आहे. Why would anyone write about school? Because she hates her school. Then she goes on thinking about the kind of school were there in the previous years, in the previous ages. की पूर्वीच्या काळामध्ये ज्या शाळा होत्या त्या शाळांविषयी मग टॉमी मार्जीला सांगतो what kind of schools were there. Children used to come together in one building. They used to sit together in one of the classroom and they were children of the same age. They were learning the same lessons. So it must be a real fun for these children. मग या मुलांना खरोखर अशा या शाळेमध्ये जायला किती आनंद वाटत असेल. Margie is thinking and she is trying to imagine the kind of schools the children used to learn into. Then what about old schools? Now Tommy tells her that the old schools in the olden times there used to be a tall building. की एका मोठ्या अशा इमारतीमध्ये शाळा भरल्या जात असत. The children used to come together, gather together. की अशा या मोठ्या इमारतीमध्ये जिला शाळा असं म्हटलं जाई आणि या शाळेमध्ये मुलं एकत्र शिकण्यासाठी येत. Children used to gather together. So children, they may be from nearby areas, from neighborhood. And Tommy tells her that आजूबाजूच्या परिसरातली मुलं सोबत शाळेमध्ये मग जात असत. So children, they were of similar age, similar group. They used to gather together, assemble together in one classroom. Then what is more interesting again about this old school? की या जुन्या प्रकारच्या शाळांमध्ये ह्युमन टीचर असे असं टॉमी तिला सांगतोय. Now she is again curious. Why human? How can a man be a teacher? She asks Tommy. टॉमीला ती विचारते की एखादा मनुष्य खराखुरा मनुष्य कसा टीचर असू शकतो. Because according to her, who is the teacher? Only robot is the teacher, she feels. She has a robot as her teacher, which is a mechanical teacher, and so she feels quite amused. आणि म्हणून तिला थोडंसं ते गमतीशीर वाटतं आहे की how can a man be a teacher? Then Tommy explains her that there were human teachers and these teachers were quite as intelligent as my father, she says. Then these children, they used to learn from real books. In these old schools, की या old schools मध्ये मुलं real books मधून शिकत असत. The Tommy is trying to tell her. Let's go ahead. What about the virtual schools? आणि मग ओल्ड स्कूल्स विषयी जाणून घेतल्यानंतर मार्जीला वाटतंय की द स्कूल विच शी स्टडिंग इन अ व्हर्च्युअल क्लासरूम विच इज सेटअप इन हर ओन हाऊस. की तिच्याच घरामध्ये तिच्याच बेडरूमच्या जवळ तिची ही व्हर्च्युअल क्लासरूम आहे. That we have already seen yesterday this picture. There is a mechanical teacher. There is a robot. She is learning from e-books. Means she is learning from a computer software. Sitting in front of the screen. The virtual classroom is all set up with all kinds of electronic gadgets, electronic devices, which are, and she is sitting quite alone, learning on her own, learning from the computer, learning with the help of this robot. That is why this concept of virtual school is very monotonous for Margie. Now children, की मुलांना इथे आपण समजून घेऊया की कशा स्वरूपाची व्हर्च्युअल क्लासरूम मार्जीची आहे. Then what is very
boring thing for her is she hates it a lot. That is, she has to submit her homework in the given slot given by the mechanical teacher. She has to write her homework in the punch code. आपला जो होमवर्क आहे रोजच्या रोज तो तिला पंच कोड मध्ये दिलेल्या स्लॉट मध्ये सबमिट करावा लागतो. अँड सो मार्जी हेट्स this kind of virtual school or virtual classroom, and that is why she feels very much amused to know about the old school. म्हणून या ओल्ड स्कूल विषयी जाणून घेताना मार्जीच्या मनामध्ये कुतूहल आहे. Why? Because she is feeling quite detached from society, from the students of her age. There are no friends around. She has to learn alone, and this learning alone concept is very monotonous for Margie. की एकट्यानेच शिकणं हे सोसायटी पासून दूर जाण्यासारखं आहे, कारण मौज मजा मस्ती किंवा धमाल करायला मार्जीच्या सोबत कोणीही मित्र किंवा मैत्रिणी नाहीयेत. Then let's go ahead. As I have told you, mother has sent for the county inspector. की मार्जीच्या मेकॅनिकल टीचर मध्ये थोडासा बिघाड झालेला आहे. शी इज डुईंग वर्स अँड वर्स इन हर टेस्ट. की मार्जी टेस्ट मध्ये तिचा चांगला परफॉर्मन्स नाही. सो मदर इज व्हेरी मच कन्सर्न. आईला काळजी वाटते आहे. अँड मदर हॅज सेंट फॉर दिस काउंटी इन्स्पेक्टर. ओके, हु इज काउंटी इन्स्पेक्टर? We can now see in the picture. या चित्रात आपल्याला दिसतो आहे विद्यार्थी मित्रांनो. This is a person, county inspector. County inspector is a round little man with a red face and a whole box of tools with dials and wires. की त्याच्या सोबत त्याचे बॉक्स आहे, डायल्स अँड वायर्स आहेत. ऑल काइंड्स ऑफ इन्स्ट्रुमेंट्स he is carrying so that he can fix this रोबोटिक टीचर. ही कॅन फिक्स दिस रोबोट. की या रोबोट मध्ये जो काही बिघाड झाला आहे तो दुरुस्त करण्यासाठी ह्या काउंटी इन्स्पेक्टरला आईने बोलावलं आहे. ही इज अ मेकॅनिक. काउंटी इन्स्पेक्टर इज अ मेकॅनिक. ही फिक्सेस मार्जीज मेकॅनिकल टीचर. He knows that the lesson is very difficult for Margie. Why? Because it is not set according to her age level. So he has now, what he has done, he has adjusted it according to the level of Margie. मार्जीच्या लेवल प्रमाणे, तिच्या वयाप्रमाणे त्यांनी हा मेकॅनिकल टीचर सेट केलाय. Now county inspector, this person, he comes and he tries to fix this robotic teacher. He is a very pleasant man, pats Margie on her head, tries to communicate with Margie and her mother. मार्जीशी आणि आई सोबत त्यांनी संवाद केला आहे, बोलणं केलं आहे. And a very kind man, very pleasant person, and he tries to fix the robotic teacher, and he knows what was the problem in the robotic teacher, mechanical teacher of Margie. So mother was very concerned about it. This county inspector has tried to fix Margie's teacher. Now we can see here in this picture. पुन्हा या बाजूला आपल्याला दिसतोय मेकॅनिकल टीचर, a robot. Is a large and black and ugly screen from where Margie has to learn her lessons. Okay, Margie has to learn her lessons. He just bombards Margie with a test after test. एका पाठोपाठ एक टेस्ट मार्जीला हा रोबोट देत असतो. He is a large, black and ugly. This is his description. अशा प्रकारे त्याचं वर्णन केलं गेलेलं आहे. So Margie, that is why Margie hates this teacher, this mechanical teacher, because he cannot connect well with Margie. Let's go ahead, children. We can here now see the virtual classroom where Margie has to take her lessons. While Margie was having communication with Tommy, Tommy सोबत संवाद साधत असताना मार्जीला अचानवलेलं आहे. Margie has now went to the virtual classroom. Mother has called Margie. आईने मार्जीला बोलावलं because it was her time for school. Margie went to her virtual classroom. The virtual classroom is next to her bedroom. The teacher was
ऑन. मेकॅनिकल टीचरच्या समोर मार्जी बसली अँड शी हॅज टू लर्न हर लेसन्स, अटेंड हर लेसन्स ॲट दी सेम टाइम एव्हरी डे एक्सेप्ट सॅटर्डे अँड संडे. आठवड्याचे हे 2 वार सोडले, वीकेंड सॅटर्डे आणि संडे सोडले, तर रोजच्या रोज तिला या मेकॅनिकल टीचरच्या माध्यमातून हे लेसन्स अटेंड करावे लागतात. लेट्स गो अहेड. वी हॅव ऑलरेडी लर्न्ड अबाउट मार्जी. मार्जी विषयी आपण जाणून घेतलेलं आहे. शी इज व्हेरी क्युरियस, 11-year-old गर्ल, asking questions constantly. सारखे प्रश्न ती विचारते आहे टॉमीला. She craves for the education that is interactive, engaging and involved. की अशा स्वरूपाचं शिक्षण पूर्वी मिळत होतं शाळेमध्ये, स्कूलमध्ये, त्याविषयी तिला प्रचंड कुतूहल वाटतं आहे. अँड शी इज व्हेरी मच सॅड, डिसअपॉइंटेड अबाउट दी कम्प्युटराइज्ड, इंडिव्हिज्युअलाइज्ड मॉडेल ऑफ एज्युकेशन. शी इज लॉंगिंग टू बी अराउंड अदर चिल्ड्रन. इतर मुलांसोबत आपल्यालाही शिकायला मिळायला हवं असं कुठेतरी तिला मनापासून वाटतं. अँड हँगिंग अराउंड टॉमी. टॉमीच्या ती सारखं मागे मागे करते आहे, आस्किंग हिम क्वेश्चन्स अँड ड्रीमिंग ऑफ हॅव्हिंग फन. की अशा प्रकारच्या शाळेमध्ये खरोखर किती धमाल असेल, किती मौज असावी अशी कल्पना करत मार्जी त्या शाळेमध्ये कुठेतरी रममान होते आहे. शी इज ड्रीमिंग ऑफ सच अ स्कूल. Let's go ahead, children. This is Tommy. Tommy is 13-year-old. He shares the book with Margie. Margie सोबत या पुस्तकाविषयी तो मार्जीला सांगतो. He finds that Margie is very enthusiastic, constantly annoying him with questions. सारखे मार्जी प्रश्न विचारते आहे. But since he is 2 years older than Margie, मार्जीपेक्षा तो 2 वर्षे वयाने मोठा आहे, and so trying to act very superior. Speaking in a very superior tone. At the same time, he is very arrogant. थोडासा arrogant आपल्याला संवादाच्या दरम्यान टॉमी आहे असं जाणवतं. And Margie remarks that human man couldn't possibly be a teacher and knows as much as their mechanical teacher. His father also knows की माझ्या वडिलांनाही माझ्या टीचर इतकं माहीत आहे असं तो सुपिरियर टोननी मार्जीला सांगतो. We come to know about Mrs. Jones also, who is Margie's mother. Margieची आई Mrs. Jones. She is concerned about Margie's education. मार्जीच्या शिक्षणाविषयी काळजीत असलेली आई काउंटी इन्स्पेक्टरला बोलावते. And she calls this county inspector to reprogram this mechanical teacher. मेकॅनिकल टीचर मधला फॉल्ट जो आहे तो फिक्स केला जातो. काउंटी इन्स्पेक्टर मी फिक्स केलेला आहे. अँड मिसेस जोन्स शी इज व्हेरी मच शुअर दॅट दिस टीचर इज व्हेरी एबल टू टीच each a child individually and she keeps the strict school schedule. आणि म्हणून मार्जीला ती पटकन बोलावते की व्हर्च्युअल क्लासरूम मध्ये आता तिची शिकण्याची वेळ झाली आहे म्हणून. लेट्स गो अहेड चिल्ड्रेन. वी नाव come to know some new words through this story. या स्टोरी मधून आपल्याला काही नवनवीन शब्द जे आले आहेत त्याविषयी आपण त्या ठिकाणी लेसन समजून घेताना आपल्या लक्षात आलेले असतील. द बुक वॉज क्रिंकली, मेनी फोल्ड्स, awfully is extremely, attic. तेव्हा हे नवीन शब्द आपण त्या ठिकाणी जाणून घ्यायला हवेत लेसन संपल्यानंतर. टॉमी फाउंड द बुक इन दी attic. Attic is the place below the roof. आपल्या छताच्या वरती असलेली जागा की जी स्टोर रूम म्हणून वापरली जाते. Margie felt scornful about the school. Means she's expressing some contempt, hate, like थोडासा तिरस्कार मार्जीच्या मनामध्ये आहे शाळेविषयी. Then loftily is proud in a haughty manner. थोडासा गर्वाने, अहंकाराने टॉमी मार्जीशी बोलतो आहे. Century is a period of 100 years. Nonchalantly means in a casually calm and relaxed manner. That is how Tommy was talking to Margie, not showing interest. की मार्जीनी ज्यावेळेला मला पुस्तक पुन्हा एकदा वाचायला देशील का विचारलं त्यावेळेला टॉमी said something nonchalantly, not showing much interest. Then Margie had to submit her homework in the given slot. Slot is a given space, time or position. Gear to is adjusted to a particular standard or level. Then there is a word called betcha. Betcha is I bet.
आय एम शुअर की पैज लावणे एक प्रकारचा टॉमी इज व्हेरी मच शुअर. Okay, then there is a workshop below in your textbook. Match the words in column A with their meaning in column B. Bet you. Pronouncing, उच्चार करणे एखाद्या शब्दाचा मोठ्याने, that is expressing the word strongly. Loftily, loftily is in a superior manner. And dispute, मार्जी आणि टॉमी मध्ये थोडासा डिस्प्यूट एक प्रकारे सुरू आहे. सो दॅट इज अ डिबेट. डिस्प्यूट मीन्स डिबेट. सो वन्स यू कंप्लीट द लेसन, फिनिश द लेसन, की हा लेसन पूर्ण झाला. काही ऍक्टिव्हिटी आता आपण थोडक्यात सोडवण्याचा प्रयत्न करूया विद्यार्थी मित्रांनो. द ऍक्टिव्हिटी इज यूज द प्रॉपर पंक्च्युएशन मार्क अँड रीराइट द sentences. The first one is, where did you find it? Okay, the question mark I have already given. Okay, so where did you find it? How will you write this? Where, W should be capital. And you need to put some punctuation marks after writing it. की या ठिकाणी योग्य विरामचिन्हांचा वापर आपण करणं अपेक्षित आहे. Question mark was needed and you need to complete the double inverted comma. Okay. What is it about? Here also this is a question. हा देखील प्रश्नच आहे म्हणून प्रश्नचिन्ह येईल आणि दोन्ही बाजूला डबल इन्व्हर्टेड कॉमा म्हणजे अवतरण चिन्ह तुम्ही देणं गरजेचं आहे. They had a teacher. Here we need just a full stop. Okay. So how could a man be a teacher? How could a man be a teacher? This H should be capital. Then this is a question by Marji. Again question mark, पुन्हा प्रश्नचिन्ह आणि डबल अवतरण चिन्ह. Double inverted comma. Sure, if they were the same age. So this is just a plain sentence. Comma was already given. We just need one full stop over here. Okay. So विराम चिन्हांच्या संदर्भातली ही काही वाक्य आपल्याला वर्कशॉपसाठी होती. Let's go ahead. There is one more activity in your workshop, that is write words related to the following words. आपल्याला काही शब्द दिलेले आहेत वर्तुळात. At least 10 words each. प्रत्येक शब्दाशी संबंधित कमीत कमी 10 शब्द आपण आता लिहिण्याचा प्रयत्न करूयात. Use 1 minute to write each set of related words. Okay. There is one word which is given, pages. बुकशी रिलेटेड शब्द आपण इथे लिहिण्याचा प्रयत्न करूया. What are the words related to a book? Book can have a cover. It can be a textbook. It can be a notebook. Book. Then book has lessons. Book may have stories. Related words म्हणजे त्याच्याशी संबंधित शब्द आपण लिहिण्याचा या ठिकाणी प्रयत्न करूयात. Book again has assignments, workshop like we are solving now, right? Then book is available at book depot, bookstore, book depot or bookstore you may write. Okay, now next activity. Yes. So what is the next word, children? Family. So which words do you remember? Can you recall when you think of a family? Family is where we have our parents. We have a brother. We have sister. Then family stands for love. Family stands for care.
Then family may be small, a family may be large. It can be a joint family or it can be a nuclear family. Parents, brother, sister, you may have grandparents. We have grandparents at our home, in our family. So such words you may write. Okay, the next word we have is school. शाळा म्हटली म्हणजे काय काय आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं? School. In a school we have our teachers. Isn't it? We have our principals. School. शाळेत गेल्यानंतर पुन्हा आपल्याला कोण भेटतात? Friends. आपले मित्र मैत्रिणी. School. Then school may have, again, what do you say? Cabin, principal cabin, your classroom, right? So many things you may recall. तेव्हा अशा स्वरूपाची ही ऍक्टिव्हिटी एक माइंड मॅपच्या माध्यमातून आपण सोडवणं गरजेचं आहे. So try to recall as many words as you can and solve this activity. की याच्याही व्यतिरिक्त अजून आपल्याला काही शब्द जर सुचत असतील तर आपण आपल्या टेक्स्टबुक मध्ये लिहून काढूया विद्यार्थी मित्रांनो. जाऊयात पुढे. Yes. There is one activity called discuss. How would you like to learn? From a human teacher or a mechanical teacher? नुकतंच फन दे हॅड या लेसन मधून आपण मेकॅनिकल टीचर विषयी पाहिलं, व्हर्च्युअल क्लासरूम विषयी पाहिलाय. सो what would you like to have? From whom would you like to learn? कोणाकडून शिकायला आवडेल? ह्युमन टीचर की मेकॅनिकल टीचर? Exactly. So some may want human teacher, some may want mechanical teacher, and both of them have advantages and disadvantages. Now human teacher कडून शिकण्याचेही काही फायदे आहेत किंवा तोटे असू शकतात. And mechanical teacher may also have some advantages and disadvantages. की काय advantages? फायदे आपल्याला काय वाटतात ह्युमन टीचर कडून शिकण्याचे? Human teacher can connect us with us, so we can have good interaction. चांगल्या प्रकारे आपल्याला आपल्या शिक्षकांशी संवाद साधता येतो, कारण तो संवाद कसा असतो? फेस टू फेस असतो. There is a human touch, proper interaction is there, isn't it? Then human teacher, आपल्याला आपले शिक्षक वेळोवेळी प्रेरणा देतात, शाबासकी देतात, कौतुक करतात, बरोबर आहे ना? Human teacher motivates us. But what about mechanical teacher? Mechanical teacher does not motivate. Mechanical teacher can be, we can learn from him anytime, anywhere, from our house also, in a virtual classroom. That may be the advantage. And what is the disadvantage is no motivation. Okay. He will not motivate us. Yes, so he cannot motivate us. No motivation. प्रेरणा देईल का आपल्याला? He has a lot of information. He has a lot of information about all subjects. Okay. He is a treasure of information. Treasure of information, and he will deliver us that information. की ही सगळी माहिती तो कदाचित आपल्याला डिलिव्हर करेल, सांगेल, पण मोटिवेशन मात्र देऊ शकणार नाही मेकॅनिकल टीचर, राईट? Mechanical teacher will just provide you the complete words instead of contracted forms. Now what are contracted forms? Here you can see that this is written in short. काही शब्द आपल्याला शॉर्ट मध्ये शॉर्ट फॉर्म्स लिहिलेले आहेत. ते कॉन्ट्रॅक्ट रूप आहेत त्या शब्दाचे. When you are through, that is. So how will you write this? When you are, that is actually you are, but it is written your. परंतु ते आपल्याला you are असं लिहायचं आहे. What about this? Okay, it's good for plenty more. It means it is. She hadn't seen as many telebooks. Hadn't is had not. She had not seen as many telebooks. What's it about? What means what. स्वरूप जे आहे ते आपल्याला
पूर्ण स्वरूपात लिहायचं आहे लॉंग फॉर्म. I've showed it up. I've slowed it up. That is I have. That is actually I have. Okay, it is I have, children. Have. I don't know. Don't here means do not. And last one is it wasn't a regular teacher. Wasn't is was not. तेव्हा हे कॉन्ट्रॅक्टेड रूप आपल्याला पूर्ण त्याच्या लॉंग फॉर्म मध्ये लिहिणं गरजेचं होतं या ॲक्टिव्हिटीमध्ये. लेट्स गो अहेड नाव. दिस इज अ ॲक्टिव्हिटी अबाउट ग्रॅमर. ग्रॅमरची ही ॲक्टिव्हिटी आहे. अंडरलाईन वर्ब्स अँड चूज दी करेक्ट ऑप्शन फ्रॉम दी ब्रॅकेट्स. Margie even wrote about it. Present tense or past tense. How to identify? कसं ओळखणार आहोत? क्रियापदाच्या रूपावरून. Margie even wrote about it. Wrote is a second form of the word write. Write या शब्दाचं हे दुसरं रूप आहे. म्हणून past form आहे हा. So this is past tense. Number 2. Today, Tommy found a new book. Look at the verb. क्रियापदाकडे पहा. Now this is again the second form. दुसरं रूप आहे हे पुन्हा क्रियापदाचं. Findचं दुसरं रूप आहे found. So this is again past tense. My father knows as much as my teacher. Look at the verb knows. Now knows is a present tense. वर्तमानकाळी रूप आहे knows. पहिलं रूप आहे आणि त्याला s लागलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. Next is Margie was scornful. Now let us identify whether it is singular or plural. Look at the verb. It is singular verb. Exactly. This is the old kind of school. This is again singular verb. And the teachers were people. Were, was, were कधी वापरतो आपण? कारण टीचर्स हे जे आहे अनेक वचनी नाम आहे. अनेक वचनी नामाच्या पुढे वर वापरलाय. सो दिस वर्ब इज प्लुरल वर्ब. नाउ लेट्स गो अहेड. पुढे जाऊया. क्रियापदाचं तेही बदलणार आहे विद्यार्थी मित्रांनो. लेट अस ट्राय टू सॉल्व द फर्स्ट वन. आय डोंट नो. चेंज आय टू शी. आता या आयच्या ऐवजी काय वापरायचं आहे? शी. शी. नाव शी डोंट नो असं येणार नाही. शीच्या पुढे आपल्याला डज हे क्रियापद वापरावं लागेल. डज हे क्रियापद वापरावं लागेल. शी डझंट नो. शी डझंट नो. ऑलराइट. माय फादर नोज. चेंज माय फादर टू वी. माय फादरच्या ऐवजी काय वापरणार आहोत? वी. My father knows, but we know. We नंतर मात्र आपण no हे रूप वापरू. हा s निघून जाईल कारण we हे अनेक वचनी सर्वनाम आहे. This is a plural pronoun. Next, I am following in your footsteps. Change I to he. आयचा आता ही करूया. He am असं म्हणाल का? नाही. काय म्हणाल? He is. He is following in your footsteps. तेव्हा उर्वरित वाक्य जसंच्या तसं आपण या ठिकाणी लिहिणार आहोत. जस्ट व्हॉट वॉज आस्क्ड. फक्त कर्ता बदलायचा होता आणि पुढे क्रियापदाच्या रूपातही बदल झालेला आहे. ओके विद्यार्थी मित्रांनो. नाव देर आर फ्यू मोर ॲक्टिव्हिटीज अगेन. जसं आपण व्हर्च्युअल क्लासरूम ही संकल्पना शिकलो त्याप्रमाणे ऑनलाईन शॉपिंगच्या संदर्भातला दिलेला संवाद आपण आपल्या होमवर्कसाठी वाचू शकता. So this is an activity like live English activity. Here is a conversation between two kids called Tejaswini and Santosh. Tejaswini आणि संतोष या दोघा कझिन्स मधला हा संवाद आहे. लेट्स रीड अँड ट्राय टू सॉल्व. पटकन आपण ही एवढी ॲक्टिव्हिटी आता घेऊया. तेजस्विनी. हाय संतोष. व्हॉट आर यू थिंकिंग अबाउट? हाय तेजू. नेक्स्ट वीक इज दीदीज बर्थडे. वी वॉन्ट टू गिव्ह हर अ सरप्राइज गिफ्ट. Tejaswini. Great idea. What is your surprise gift? Well, we don't have any big shops here. There is little to choose from. Nothing new or surprising. So, why don't you try online shopping? Is it safe?
Yes, it is. If we take proper care, it is one of the most convenient ways of shopping. Plus, you will get so much variety. True, but I don't know how to do it. It's okay. I will show you. Do you have an internet connection? Yes, that's good. Then we can do it in 5 easy steps. Let's start. तेजस्विनी आणि संतोष दोघं भावंडांमधला हा संवाद आहे. तेजस्विनी, संतोष wants to take a surprise gift for his Didi's birthday and Tejaswini has recommended. तेजस्विनी सुचवलं आहे की ऑनलाईन शॉपिंगच्या माध्यमातून तू हे गिफ्ट का घेत नाहीस? भरपूर व्हरायटी मिळते आणि खूप कन्व्हिनियंट आपल्याला शॉपिंगसाठी ही वेबसाईट असते. ऑनलाईन आपण घेऊ शकतो, इंटरनेट कनेक्शन असेल तर ते आपल्याला करता येईल. अँड तेजस्विनी नाव एक्सप्लेन्स दी 5 इझी स्टेप्स. 5 स्टेप्स तेजस्विनीने सांगितलेल्या आहेत ऑनलाईन शॉपिंगच्या. पाहूयात आपण. रेडी आहात तुम्ही? बघा मग काय आहेत आपल्या ऑनलाईन शॉपिंग करण्यासाठीच्या स्टेप्स. मुलांनो, तुमच्या पाठ्यपुस्तकात तुम्हाला सुद्धा हे चित्र दिसत असेल. ऑनलाईन शॉपिंग इन 5 इझी स्टेप्स. तुम्ही सुद्धा Amazon वगैरे या साईट्सवरती ऑनलाईन शॉपिंग केली असेल, तेव्हा कोणकोणत्या स्टेप्स आहेत पहा तेजस्विनीनी संतोषला सांगितलेल्या. द फर्स्ट इज साइन अप, क्रिएट युअर अकाउंट, ब्राउज अँड सिलेक्ट द प्रोडक्ट. हिअर मीन्स सिलेक्ट द प्रोडक्ट. प्रोडक्ट म्हणजे जे गिफ्ट तुम्हाला खरेदी करायचं आहे फ्रॉम द गिवन कॅटेगरीज, राईट. देन वी कॅन सी द कार्ट ओव्हर हिअर. इथे आपल्याला या कार्टचा सिम्बॉल दिसतो. ऍड, जी वस्तू तुम्ही निवडली ते कार्टला सिलेक्ट करा, ऍड करा. पे टू द टोटल अमाउंट. देन यू हॅव टू पे ऑनलाईन. You have to do online banking through debit card or pay cash on delivery. This is the step. And the last step is check your product. Take your delivery. Check your product when it is delivered to you. Now Tejaswini has tried to tell him the steps. या steps तेजस्विनीनी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे की ऑनलाईन शॉपिंग कशा प्रकारे करता येईल. And we are here given a question. प्रश्न पण आपल्याला दिलेला आहे मुलांनो. या ठिकाणी पहा. Write step by step manner how Tejaswini and Santosh bought a gift for Didi online. So what are the steps? First of all, what they did, they signed up. They signed up and created their account. तुम्ही देखील ही ऍक्टिव्हिटी तुमच्या टेक्स्टबुकच्या खाली जी स्पेस दिली आहे किंवा नोटबुकमध्ये करू शकता, सोडवू शकता मुलांनो. क्रिएटेड देअर अकाउंट. द वेबसाईट. पहिली स्टेप मी तुम्हाला सांगितली. ओके, अशाच 5 स्टेप्स आपण लिहित जायच्या आहेत. त्या ठिकाणी आपल्याला दिल्या. मी पूर्वीच्या स्लाइडवरती त्या ठिकाणी अंडरलाईन पण केलेल्या होत्या. तुम्ही फक्त त्यामध्ये बदल करत चला. प्रॉडक्टच्या ऐवजी फक्त तुम्ही गिफ्ट हा शब्द वापरा की दे सिलेक्टेड द गिफ्ट ऑफ देअर चॉईस फ्रॉम गिवन कॅटेगरी. ऍड द गिफ्ट टू द कार्ट. हे शब्द वापरा आणि पूर्ण वाक्यात लिहिण्याचा प्रयत्न करा. देन व्हॉट दे डीड, दे पेड द अमाऊंट थ्रू ऑनलाईन बँकिंग. तेव्हा अशा स्वरूपाचे हे शब्द वापरून आपण वाक्यरचना करण्याचा प्रयत्न करूया. आता आपण इयत्ता 9वी मध्ये आहोत, तेव्हा सेंटेन्स कन्स्ट्रक्शन या शब्दांच्या मदतीने आपण करण्याचा प्रयत्न करूया. दिस ऍक्टिव्हिटी इज व्हेरी गुड फॉर यू. अँड वेन द गिफ्ट वॉज डिलिव्हर्ड, चेक द गिफ्ट. अशा प्रकारे या स्टेप्स पूर्ण केल्यानंतर तुमचं गिफ्ट होम डिलिव्हरी तुम्हाला केलं जातं. यू हॅव टू चेक द गिफ्ट. सो दीज आर दी स्टेप्स चिल्ड्रेन दॅट यू नीड टू फॉलो. Hello children. So through workshop we have tried to understand so many activities. I hope you have understood the lesson, the fun they had.
बाय आयझॅक ॲसिमोव. आयझॅक ॲसिमोव यांनी लिहिलेला द फन दे हॅड या लेसनची थीम, सेंट्रल आयडिया तुम्हाला नक्की लक्षात आली असेल. वाचून काढा हा लेसन. ट्राय टू अंडरस्टँड इट अगेन. वॉच दिस व्हिडिओ वन्स अगेन. ट्राय टू सॉल्व ऑल दोज ॲक्टिव्हिटीज गिवन अंडर दी टेक्स्ट, की टेक्स्ट खाली दिलेल्या सर्व ॲक्टिव्हिटी आपणही सोडवण्याचा प्रयत्न करूया. निश्चितच तुम्हाला या ॲक्टिव्हिटीच्या माध्यमातून अजून एकदा द फन दे हॅड या लेसन विषयी खूप सखोल माहिती मिळाली असेल. अँड यू माइट हॅव अंडरस्टूड द कन्सेप्ट ऑफ व्हर्च्युअल क्लासरूम ॲज वेल. How both children, they have loved the old kind of schools were there centuries ago, and how Margie hated her virtual classroom. So after here onwards, maybe in future we also will have to face such a change, and that is what the lesson, a futuristic story, the fun they had. It was quite interesting story. Try to read it again, my dear children, and try to understand. Hope you have learned the story very well. Thank you so much for your attention. Thank you so much. Wish you all the best.
विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इयत्ता 10वी कुमार भारती पाठ्यपुस्तकातील पाठ क्रमांक 3 आजी कुटुंबाचं आगळ या पाठासंदर्भात आज आपण चर्चा करणार आहोत. आजी कुटुंबाचं आगळ या पाठाचे लेखक प्राचार्य महेंद्र कदम सर. या पाठाच्या संदर्भात विशेषतः सांगायचं म्हटल्यास ग्राम संस्कृती आणि ग्रामीण जीवन यांचं अतिशय सविस्तर, आकर्षक आणि मुद्देसूदपणे वर्णन या पाठामध्ये केलेलं आहे. हा पाठ ग्राम संस्कृतीशी निगडीत असल्यामुळे ग्रामीण भागातील वेगवेगळे शब्द, वेगवेगळ्या पद्धती, वेगवेगळे खेळ आणि विविध माहिती या पाठामध्ये लेखकाने दिलेली आहे. लेखक स्वतः ग्रामीण भागात राहिलेला असल्यामुळे ग्रामीण भागात असणाऱ्या ज्या विविध पद्धती आहेत, लेखकाने जे खेळ खेळलेले आहेत, किंबहुना लेखकाची जी आजी आहे, तसेच लेखकाच्या घरी जी गाय होती, या सगळ्यांचं अतिशय सुंदर वर्णन या पाठामध्ये आजी कशी आहे हे देखील या ठिकाणी प्रत्यक्ष दर्शनातून, प्रत्यक्ष शब्दातून या ठिकाणी मांडण्याचं काम लेखकाने केलेलं आहे. लेखक प्राचार्य डॉक्टर महेंद्र कदम यांनी ग्रामसंस्कृती सोबतच ग्रामीण भागातल्या विविध पद्धती, विविध जीवन आणि लहानपणी खेळले जाणारे खेळ याची सुंदर माहिती आपण दिलेली आहे. ती माहिती आपण या पाठातून जाणून घेऊया. आजी कुटुंबाचं आगळ. यानंतर आपण पीपीटीच्या माध्यमातून अधिक सविस्तरपणे पाठ आणि चित्र तसेच शब्द यांची सविस्तर माहिती जाणून घेऊया. चला तर मग जाऊया पीपीटीकडे. विद्यार्थी मित्रांनो, आजी कुटुंबाचं आगळ या पाठामध्ये एकत्र कुटुंब पद्धतीचं खूप सुंदर दर्शन घडवलेलं आहे. मानवी नातेसंबंध काय असतात, ते एकमेकांवर कसे ते नाते अवलंबून असतात, याचं सुंदर वर्णन या पाठात आलेलं आहे. आजी हा घटक प्रामुख्याने मध्यभागी ठेवून या पाठाची केलेली रचना अतिशय सुंदर झालेली आहे. आणि आपली भारतीय संस्कृती हा एक ग्राम संस्कृतीचाच पाया असल्याने हा संदेश लोकांपर्यंत जावा हा देखील उद्देश या पाठाचा असल्याचा आपणास दिसून येतो. अगदी सुरुवातीलाच महेंद्र कदम या लेखकाचा परिचय आपल्या पाठ्यपुस्तकात अगदी पाठाच्या सुरुवातीलाच दिलेला आहे. लेखकाने लिहिलेली पुस्तकं, त्यांना मिळालेला पुरस्कार याचं देखील माहिती दिलेली आहे. त्यानंतर या पाठाचा जो सार आहे तो त्या नंतरच्या उतार्यात दिलेला आहे. बघा, त्या पाठाचा सार प्रामुख्याने असा आहे की या पाठात एकत्र कुटुंब पद्धतीचं दर्शन, संबंध काय आहेत, ते कसे जोपासायचे, त्यांचं एकमेकांशी कसं परस्परावलंबन आहे हे देखील या पाठामध्ये दिलेलं आहे. तसेच यांचे नात्यांची जी सुरक्षितता आहे ती सुरक्षितता अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. ते एकमेकांशी संबंधित आहे आणि या सर्वांचा एकच जो आधार आहे, जो मुख्य स्तंभ आहे, तो आहे आजी. म्हणून या आजीला आगळ असं म्हटलेलं आहे. आता आपण जे शब्दांचे अर्थ जाणून घेऊ त्यावेळी आगळाचा अर्थ देखील मी आपणास सांगणारच आहे. ग्रामीण भागांची रचना सुद्धा या पाठात आहे. त्यानंतर ग्रामीण जीवनशैली कशी असते त्याचं सुंदर चित्रण आहे. मुलं लहानपणी कोणकोणते खेळ खेळायचे त्याचं देखील माहिती लेखकाने दिलेली आहे. त्यानंतर लहानपणी रानात गेल्यानंतर त्या ठिकाणी कोणकोणते पदार्थ, कोणकोणते फळं खायला मिळायचे, त्याला रानमेवा असं म्हटलेलं आहे. आणि कौटुंबिक नातेसंबंध जपण्याचा एक संस्कार घालण्याचं काम या पाठाने केलेलं आहे. म्हणून एक ओळ महत्वाचे सांगता येईल मित्रांनो, ग्राम संस्कृतीचं महत्व जाणण्याचा संदेश या पाठातून दिलेला आपल्याला दिसून येतो. आता अगदी आपण पाठ वाचायला जर सुरुवात केला
तर आपल्याला सुरुवातीलाच पहिल्याच ओळीमध्ये आपल्या लक्षात येईल की माझी आजी. बघा सुरुवात काय झाली, माझी आजी, म्हणजे पहिल्याच उतार्यामध्ये आजीचं वर्णन केलेलं आहे. आता आजीचं जे वर्णन 5 ते 7 ओळींमध्ये केलेलं आहे ते आपण मुद्देसूदपणे आणि प्रत्यक्ष शब्दामध्ये त्यांचं वर्णन कसं होईल ते पाहूया. आजी, लेखकाची आजी होती 5.5 फूट उंचीची. बघा आपण जेव्हा कृतीपत्रिका सोडवतो ना तेव्हा आपल्याला नेमकेपणा आवश्यक असतो, म्हणून आजीचं पण वर्णन करायचं आहे पण ते नेमकेपणाने झालं पाहिजे. यासाठी नेमकं किती फूट उंचीची, तर 5.5 फूट उंचीची, म्हणजे यामध्ये उंची आली. नंतर माझी आजी कशी होती, रंगाने गोरी. आणि ती रंगाने गोरी जरी असली तरी ती उन्हा पावसाने रापलेल्या त्वचेची होती, असं या पाठात म्हटलंय बघा. आणि नंतर आजीच्या हातात काठी नव्हती, हे सर्वात महत्वाचं, कारण जवळजवळ 3ऱ्या पिढीवर ती हुकूमत गाजवत होती आणि तिच्या वयाची 70 ओलांडली होती तरी तिच्या हातात काठी नव्हती, अशी ही आमची आजी. अशा पद्धतीनं आजीचं वर्णन पुढे केलेलं आहे की आजीचे सगळे दात शाबूत होते. शाबूत म्हणजे पूर्ण दात जसेच्या तसे होते. आणि आणखी महत्वाचं की डोक्यावर एकही काळा केस नव्हता, म्हणजे संपूर्ण सफेद पांढरे झालेले अशा पद्धतीची आमची आजी. आजीचे कान विशाल म्हणजे मोठे होते, नंतर धारदार नाक होतं आणि चेहऱ्यावर सुरकुत्या पडूनही सौंदर्याची जाणीव करून देणारा आजीचा चेहरा होता. आणखी विशेष म्हणजे आजी 70 वर्ष वयाची जरी असली तरी तिचा कणा मात्र, पाठीचा कणा कसा होता, ताठ होता. आजी चप्पल घालताना जुन्या वळणाच्या नालाच्या वाहना वापरत होती. वाहना म्हणजे चप्पल. अंगात चोळी व हिरवं आणि लाल अशा 2 रंगाची नऊवारी इरकल लुगडीवर बुक्का लावलेला होता आणि बुक्क्याच्या खाली होतं गोंधन, म्हणून कपाळावरचं जे गोंधन दिसू नये म्हणून त्यावर बुक्का लावलेला होता. अशा प्रकारच्या आजीचं वर्णन पहिल्याच उतार्यामध्ये केलेलं आपणाला दिसून येते. आता कृतीपत्रिकेत जेव्हा आपल्याला विचारलं जातं की आजीचं वर्णन सांगा किंवा आजी ही कशी होती, तर या संदर्भात आपल्याला ही जे मुद्दे आहेत 10 मुद्दे आपण जर लक्षात ठेवले तर आपल्याला आजीचं वर्णन अतिशय उत्कृष्टपणे करता येईल. त्यानंतर लेखक असं म्हणतात की या आजीच्या छत्रछायेखाली आमचं सर्व कुटुंब गुण्या गोविंदाने नांदत होतं, म्हणजे अशा पद्धतीची आमची आजी. आता या पाठातील जो दुसरा भाग आहे तो आहे त्यांच्याकडे असलेली एक गाय होती. त्या गायचं नाव काय होतं, कपिली गाय होती आणि ती गावरान गाय होती. आता बघा जसं आपण आजीचं वर्णन बघितलं ना शब्दांच्या माध्यमातून, तशाच पद्धतीने आपण गायीचं वर्णन सुद्धा आपण पाहणार आहोत की गाय कशी होती. तर बघा तिचं नाव आहे कपिली, म्हणजे कपिली नावाची गाय होती. विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा आपण एखाद्या गोष्टीचं घटकाचं वर्णन करतो तेव्हा आधी त्याचं नाव आणि त्यानंतरचं त्याचं वर्णन करणं अत्यंत गरजेचं असतं. म्हणजे सुरुवातीला गावरान गाय जी होती ती गाय होती, गावरान होती, तिचं नाव होतं कपिली. आणि पुढचं वाक्य बघा पाठ्यपुस्तकात, एका आड एक वेताला तरी खोंड ती नक्कीच द्यायची. बघा आपण या शब्दांचा पण अर्थ पाहणारच आहोत की वेताला म्हणजे काय, जन्माला घालणे. म्हणजे एका आड एक वेताला म्हणजे ती एका आड एक वेताला खोंड द्यायची. खोंड म्हणजे बैल आणि कालवड म्हणजे वासरू. विद्यार्थी मित्रांनो लक्षपूर्वक ऐका, कारण या ठिकाणी खोंड दिलेला आहे. खोंड म्हणजे बैल आणि बैल हा शेतकऱ्याच्या कामी येणारा प्राणी आहे, म्हणून ती एका आड एक वेताला म्हणजे जन्माला खोंड द्यायची. खोंड म्हणजे बैल जन्माला घालायची. म्हणून दावणीला कायम, दावणीला म्हणजे दोरी ज्या ठिकाणी बांधलेली असते तिला कायम कपिलीचीच बैल असायची. म्हणजे त्यांच्या घरी नेहमी बैल जास्तीत जास्त बैल जन्माला येत असल्यामुळे कपिलीची जन्माला आलेली बैल त्या ठिकाणी बांधलेली असायची. मग कपिली जी गाय होती ती गाय कशी होती, द्यायची भरपूर दूध देणारी ती गाय होती. आणि आता दूध कोण काढायचं बघा, म्हणजे कपिली गायचं वर्णन जेव्हा निघतं तेव्हा दूध कोण काढतं त्याचं देखील वर्णन खूप छान आलेलं आहे. तर लेखकाचे वडील म्हणजे आमचे वडील असं म्हटलंय, किंवा काका धार काढायला निघाले की ग्लास घेऊन आमचा मोर्चा गोठ्यात आणि तिथंच बसून राहायची. कशासाठी बघा,
हातातील माळेचा एक एक मणी ओढत काहीतरी पुटपुटायची. म्हणजे ती काय करायची, आपल्या गळ्यात असणाऱ्या तुळशी माळेत जे 108 मणी आहेत त्या मणी जपत जपत देवाचं नाव घेत काहीतरी पुटपुट राहायची. म्हणजे देवाचं नाव घेत राहायची. आणि कारण काय तिथं बसण्याचं आजीचं, तर माझ्या आईने म्हणजे लेखकाच्या आईने आणि धाकट्या चुलतीने म्हणजे काकूने चहा करून दूध पिऊ नये म्हणून सक्त पहारा द्यायची. म्हणजे आजीचा काय होता कटाक्ष, की लहान मुलांना प्रत्येकाला दूध मिळालं पाहिजे. त्या दुधाची थेट चहा बनवून त्यांना न देता थेट दूध जर दिलं तर त्या या बाबतीत सक्त पहारा द्यायची. 4 घरच्या 4 सुना नांदायला आल्या. म्हणजे लेखकाचे वडील आणि ते 4 भावंड होते म्हणून ते 4 भावंडांच्या पत्नी त्यांच्या त्या 4 सुना नांदायला आल्या. त्यांचा कुणावर भरोसा द्यायचा, म्हणजे कोण कोणाला देईल की नाही देईल, म्हणून आम्हाला गोठ्यातच दूध मिळालं पाहिजे यावर आजीचा खूप मोठा कटाक्ष असायचा. मित्रांनो, आजीचं बसण्याचं आणखी एक कारणही होते त्यातलं. काय, तर आमची आई थोरली होती. थोरली म्हणजे मोठी होती, म्हणजे लेखकाची आई. आणि आपण बसून जावांना कामं लावायची. जाऊ म्हणजे लहान भावाची पत्नी, त्यांना कामं लावायची. खरं तर आजीनं सगळ्यांना कामाच्या वाटण्या करून दिलेल्या होत्या. आता आजीनं कामाच्या वाटण्या कशा करून दिलेल्या होत्या ते बघूया आपण. आपल्याला पीपीटीवर दिसत असेल की आजीने काय केलंय, घरातील कामांच्या वाटण्या करून दिलेल्या आहेत. कशा कशा वाटण्या करून दिल्या आहेत बघा. कुणी किती दिवस भाकरी करायची, कारण लेखकाची आई ही थोरली होती बरोबर. मग कुणी किती दिवस भाकरी करायची, कुणी धुणं धुवायचं, कुणी कालवण करायचं, कुणी भांडी घासायची, हे सगळं ठरलेलं असायचं. आणि सर्वात महत्वाचं की प्रत्येकीला एका आठवड्यामध्ये प्रत्येक काम रोटेशन प्रमाणे आलंच पाहिजे यावर आजीचा कटाक्ष होता. म्हणजे का, कारण प्रत्येकीला प्रत्येक काम आलं पाहिजे आणि येत नसेल तर तिने शिकावं. परंतु कामातून सुटका मिळणार नाही. 4ही सुनांना अतिशय प्रत्येक काम आलं पाहिजे यावर आजीचा कटाक्ष असायचा. भाकरी करपल्या की करणारीला लाखोली. म्हणजे काय, लाखोली म्हणजे शिव्या, म्हणजे बोलणं बसायचं. आजी रागवायची भाकरी करपल्या की. आणि सरपण नीट नसलं, सरपण म्हणजे जाळण्यासाठी असलेली लाकडं, ते सरपण नीट नसलं की गड्यांची फजिती. गडी म्हणजे काम करणारी जी मंडळी आहेत ती. आणि नंतर मग सुरुवात आहे लेखकाच्या घरी. जेवण पार पाहायचं झालं तर पहिलं जेवण कोणाचं व्हायचं, तर लहान लहान मुलांचं, म्हणजे आमचं जेवण व्हायचं. लेखक सांगतायत की आमची बाळ गोपाळांची पंगत त्या ठिकाणी बसायची. आणि पंगत बसली की आजी काय करायची, पुढे सरकायची. कशासाठी बघा, म्हणजे आजीचा जीव होता, आपुलकी होती, प्रेम होतं की लहान मुलांना आधी जेवण दिलं आणि आई त्यानंतर बाकीचे जेवण करतील, असा आजीचा कटाक्ष राहायचा. म्हणून आजी पुढे सरकायची आणि आमची आई जेवायला वाढायची किंवा कुणीही, पण वाढताना आजीचा जागता पहारा राहायचा. जागता पहारा म्हणजे काय, आजी कटाक्षाने लक्ष द्यायची आणि काय म्हणायची, पाठीवर मारून मारून काय करायची, खा, एवढं खाल्लंच पाहिजे. यामागे आजीचं प्रेम होतं आमच्या. लेखक सांगायचे की कुणालाही खरकट ठेवू द्यायचे नाही, जेवढं लागलं तेवढंच आणि जेवढं वाढलं तेवढं खाल्लं पाहिजे, यावर आजीचा कटाक्ष होता. आणि जेवण झालं की जेवणानंतर सर्वात महत्वाचं की शेतात घेऊन जाणाऱ्यांचा डबा त्या ठिकाणी तयार व्हायचा. आणि जेवणानंतर रानातल्या भाकरी बांधल्या जायच्या आणि नंतर सगळ्या बायका मिळून जेवायच्या. म्हणजे अशा पद्धतीने जेवणाची पूर्णपणे माहिती या ठिकाणी लेखकाने दिलेली आहे. आणि त्यानंतर 10च्या दरम्यान पोरांना शाळेत पिटाळून म्हणजे त्यांना शाळेमध्ये जायला सांगून दुपारच्या कामाचं नियोजन करून मग आजीची स्वारी ढाळदात येणार, म्हणजे ओसरीमध्ये येणार आणि बसता बसता झोपी जाणार. पण झोपली म्हणजे पूर्ण झोपणार नाही. आजीची झोप कशी, सावध. कुठेही खट झालं की आजी तट जागी, कानोसा घेऊन पुन्हा डोळं झाकणार आणि झोप होता होता गल्लीतल्या बायका जमल्या की वाकड शिवायचं असो, वाकड म्हणजे वाकई म्हणतात त्याला, गल्लीतल्या बायका येतानाच काम घेऊन यायच्या बरोबर. आणि काम घेऊन आल्या की त्या काय करायच्या, या महिला आजी सोबत काम करायच्या आणि आजी सोबत काय करायच्या, गप्पा देखील मारायच्या. मग त्या गप्पा कशाच्या असायच्या की प्रत्येकीच्या घरामध्ये सासूरवास आहे का, नंतर कोणाला जात होतोय का, या संदर्भात या चर्चा देखील व्हायच्या.
आता सर्वात महत्वाचं की आमचं ढाळच म्हणजे ओसरी ही काय होती, तर एक प्रकारे आमच्या गावचं वर्तमानपत्र होतं. वर्तमानपत्र माहिती आहे विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला, दैनिक. आणि त्या दैनिकाची संपादक कोण होती, आजी. बघा, आणि या आजीचं वर्णन, आणि आजी ही संपादक म्हणून कसं काम करायची, तर सगळ्या बातम्या त्या ठिकाणी यायच्या. कारण म्हणजे काय, मी आधी सांगितलं की महिला यायच्या, गप्पा मारायच्या, या घरातली बातमी, स्वतःच्या घरातली बातमी, दुसऱ्याच्या घरातली बातमी आजीजवळ द्यायच्या, आणि आजी संपादक म्हणून ते सगळं ऐकून घ्यायची. नंतर त्यांची शहानिशा व्हायची. संध्या छाया, त्याला कातरवेळ असं देखील म्हणतात, कडूस. म्हणजे संध्याकाळच्या आधी यांची मैफिल त्या ठिकाणी संपायची. कारण संध्याकाळचा स्वयंपाक करायचा आहे, घरची कामं करायची आहे, म्हणून हा स्वयंपाक करण्यासाठी यांची गप्पा त्या ठिकाणी थांबायच्या. आणि आता घराची सुरक्षा. आता सर्वात महत्वाचा जो पाठाचा भाग आहे, तो पाठाचा भाग म्हणजे घराची सुरक्षा करणारा जो व्यक्ती. घराचा जो मुख्य दरवाजा, आपल्या पाठामध्ये बघा दरवाजा दिलाय, चित्र दिलाय दरवाजाचं, की घराचा जो मुख्य दरवाजा आहे त्याच्या आतून 9 ते 10 इंच व्यासाचा असलेला लाकडी दांडा, त्याला काय म्हटलंय, आगळ. आणि आमची आजी देखील असं आगळाचंच काम करायची. म्हणजे आमच्या पूर्ण कुटुंबाचं रक्षण करणारी आमची आजी होती, असा याचा अर्थ म्हटलाय. म्हणून आजी कुटुंबाचं आगळ. म्हणजे जशा पद्धतीने दरवाजा बंद असल्यामुळे दरवाजाला लाकडी दांडा लावल्यामुळे घराचं रक्षण होतं आणि घर सुरक्षित राहतं, तसं आमचं पूर्ण घर, एकत्र कुटुंब पद्धती, सगळ्यांवर होणारे संस्कार, वागण्याची पद्धत, आपुलकीपणा, प्रेम, जिव्हाळा, हे सगळं सांभाळायचं काम कोण करायची, आमची आजी. म्हणून आजीला आगळ असं म्हटलेलं आहे. मग संध्याकाळी काय व्हायचं की माणसं ढाळजत बसायची, आणि रात्री 8च्या दरम्यान ढाळचा दरवाजा लागला की आतनं आगळ टाकली की वाडा शांत व्हायचा. म्हणजे ढाळच्या दरवाजाची जी आगळ लावली दरवाजाला की त्या ठिकाणी दरवाजा बंद व्हायचा. बरं, हा आगळ कशी होती, तर ती आगळ दरवाजाला लावणं किंवा काढणं म्हणजे आमच्यासाठी दिव्य असायचं. दिव्य म्हणजे कठीण काम असायचं. ती केवढी मोठी होती बघा, तो लाकडी दांडा 6 फूट लांब आणि 1.25 फूट रुंद अशा प्रकारचा हा लाकडी दांडा होता. म्हणजे तो कसा होता, तर तो सागवानी होता, आणि एका भिंतीतल्या देवडीत तो आरपार जायचा, आणि ती आरपार घालून दरवाजा उघडणं आणि तिच्या तोंडाला असणाऱ्या भिंतीतल्या देवडीत ती आरपार जायची, आणि त्या पितळीच्या वाघाच्या जबड्यातील कडीला हात घालून ती बाहेर ओढणं व समोरच्या भिंतीतल्या देवडीत ढकलणं फार अवघड गणित होतं. म्हणजे आगळ लावणे आणि आगळ बंद करणे हे खूप कठीण काम असायचं. आणि हे आगळ कशी होती बघा, तर आगळ हे एक दरवाजाचं, पर्यायाने वाड्याचं भरभक्कम संरक्षक असं कवच होतं. म्हणजेच पूर्ण घराचं, वाड्याचं, कुटुंब, सुट्टीचं आम्हाला बाहेर पडायला अजिबात संधी नसायची. म्हणजे सुट्ट्या जेव्हा असायच्या तेव्हा पण दुपारी आजी काय करायची, बाहेर ऊन आहे म्हणून ती आगळ टाकून घ्यायची, म्हणजे परत उघडण्याचा ताणच नाही आणि बाहेर निघायचा विषयच नाही. म्हणजे ऊन आणि सुट्टी असली की आम्हाला बाहेर पडू देत नव्हती आजी. तसाच त्या रात्री त्या आगळीचा आधारही तितकाच वाटायचा. का? कारण घराची मुख्य सुरक्षा ती त्या आगळीवर अवलंबून असायची. म्हणजे अशा प्रकारे रात्री सुद्धा आगळचा खूप मोठा आधार त्या ठिकाणी लागायचा. आता पाठाचा जो शेवट अजून 2 भाग पाठाचे बाकी आहेत. त्यातला एक भाग आहे विविध खेळ लेखकाने जे खेळलेले आहेत ती माहिती दिली आहे, आणि त्यानंतर विविध रानमेवा म्हणजे पदार्थ विविध खाल्लेले आहेत, फळं खाल्लेले आहेत, त्या दोघांची माहिती देखील आपल्याला पाहायची आहे. भर उन्हात आजीला जास्त पडवीत, सोप्यात कुठेही आम्ही बैठे खेळ खेळायचो. म्हणजे ऊन आहे, आजी बाहेर जाऊ देत नाही, म्हणून आम्ही काय करायचे, वेगवेगळे खेळ खेळायचे. मग कोणकोणते खेळ खेळायचे आम्ही बैठे खेळ? चिंचोके खेळायचे. आता चिंचोके म्हणजे काय, तर आपण चिंच खातो ना मित्रांनो, तर चिंचांच्या वाळलेल्या ज्या बिया आहेत त्या बियांच्या 2 फोडी करायच्या. ते फोड केल्यानंतर आतून ती पांढरी आणि बाहेरून काळी अशा प्रकारे त्या चिंचोक्यांचा खेळ खेळायचा. त्यानंतर दुसरा खेळ लेखक खेळत होते गजग.
आता गजग म्हणजे काय, तर नदीच्या किनारी एक काटेरी झाड असते मित्रांनो, आणि त्याला ते एक काटेरी शेंग असते, आणि त्यातील ज्या गोलाकार बिया असतात त्यांना गजग असं म्हणतात. आणि त्या बिया फोडून देखील चिंचोक्यासारख्याच त्यांना मागून पुढून खेळून आणि ती पांढरी आणि काळी निवडणे, त्या पांढऱ्या किती आल्या आहे, काळ्या किती आल्या आहे, यावर तो खेळ चालायचा. त्या खेळाचं नाव आहे गजग. पुढचा खेळ आहे खापराच्या भिंगऱ्या. आता खापर म्हणजे काय, तर मातीचं जे भांड असतं किंवा मातीचा जो माठ असतो तो फुटल्यानंतर जे तुकडे असतात त्याला म्हणतात खापर. मग ते तुकडा जो आहे त्या तुकड्याला काय करायचं, त्या खापराला गोल आकार द्यायचा, आणि गोल आकार दिला की त्याची भिंगरी बनवायची, आणि ती भिंगरी एका काडीमध्ये रुतवून तिला असं पळवत घेऊन जायचं, म्हणजे ती गोल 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 फिरणार, म्हणजेच ती खापराची भिंगरी. त्यानंतर जिबल्या. जिबल्या, आता बघा लेखक आहेत सोलापूर जिल्ह्यातले, म्हणून सोलापूर जिल्ह्याच्या ग्रामीण भागामध्ये जे खेळ खेळले जातात आणि त्या खेळांना जी नावं आहेत ती नावं त्या ठिकाणी दिलेली आहेत. म्हणून आपल्याला या आपल्याकडे असणारी, आपणही देखील हा खेळ खेळतो, परंतु आपल्याकडे या खेळांची वेगवेगळी नावं आहेत. म्हणून इकडे जिबल्या. आता जिबल्या म्हणजे काय म्हटलंय तिथं, की मुलींच्या खेळाचा हा प्रकार आहे. म्हणजेच काय, की आधी ज्या खापराच्या भिंगऱ्या सांगितल्या मी, त्या खापराच्या छोटे छोटे केलेले गोल तुकडे, आणि हे गोल तुकडे पालथ्या मनगटावर, म्हणजे हात उलटा करायचा, पालथा करायचा, मनगटावर ठेवायचं किंवा डोक्यावर ठेवायचं किंवा तळ हातावर खापराचे तुकडे ठेवायचे गोल गोल केलेले, आणि ते तुकडे पडू न देता 8 घरांची लंगडीचा खेळ खेळणे, याला जिबल्या म्हटलंय. म्हणजे मुलींच्या खेळाचा हा प्रकार आहे की ती 8 घरं खेळणार, पण कशी, मनगटावर, डोक्यावर किंवा तळ हातावर त्या खापराचा तुकडा जो गोल केलेला आहे तो ठेवणार, आणि अशी लंगडी लंगडी करत करत एका पायावर उड्या मारत ते 8 घरांचा खेळ खेळणार, आणि ते जर तुकडं पडलं तर त्या ठिकाणी ती हरली. अशा प्रकारचा हा जिबल्याचा खेळ. पुढचा आहे चुळूमुळू मुंगळा. चुळूमुळू मुंगळा हा खेळ देखील आपण, मामाचं पत्र हरवलंय, हा खेळ तुम्ही खेळला असेल मित्रांनो, की गोलाकार पद्धतीने मुलं बसतात, आणि ज्याच्यावर राज्य असेल त्याच्या डोळ्याला पट्टी बांधली जाते. त्यानंतर चेंडू किंवा कापडाचा किंवा कागदाचा एखादा गोळा तयार करायचा, तो फिरवून मागे लपवायचा आणि आतून शोधायला लावायचा. म्हणजे म्हणतात ना, मामाचं पत्र हरवलं, त्याच पद्धतीचा हा खेळ आहे. त्याचं नाव चुळूमुळू मुंगळा. म्हणजे अशा पद्धतीने भोवरा आपला सगळ्यांना माहितीच आहे. नंतर गोट्या देखील माहिती आहे. अशा प्रकारचे वेगवेगळे खेळ लेखक खेळायचे. कधी कधी घरातल्या सरपणातली लाकडं काढून विटी दांडू सुद्धा खेळायचे. भोवरं बनवत बसायचे, म्हणजे भोवरे बनवायचे स्वतः. नंतर भिंगऱ्या बनवताना त्यांना गोल आकार देण्यासाठी दगडावर घासत बसायचं, आणि मधूनच हुक्की आली म्हणजे वेगवेगळा विचार आला की काय करायचं, की पाटी काळी कुळकुळीत व्हावी म्हणून खापरानं घासायची. म्हणजे अशा पद्धतीने गोल आणि काळे करण्यासाठी ते खापर वापरून आपली जी लिहिण्याची पाटी आहे ती काळी व्हावी यासाठी ते खापराचा वापर देखील लेखक करत असत. आणखी काय करायचे, तरवाडाच्या वाळलेल्या शेंगा घ्यायची. आता तरवाड म्हणजे काय, तर नवरात्रीमध्ये घटस्थापना करण्यासाठी ओवली जाणारी जी माळ आहे की तिला पिवळी फुलं येतात. बघा पुन्हा सांगतो मित्रांनो, नवरात्रीमध्ये घटस्थापना करण्यासाठी ओवली जाणारी जी माळेतील विविध पिवळी फुलं आहेत, ती पिवळी फुलांना ज्या शेंगा येतात त्याला तरोड्याच्या शेंगा देखील म्हणतात काही भागामध्ये. तर ती शेंग वाळल्यानंतर ती भिंगरी सारखी वापरणे, म्हणजे त्याच्यामध्ये काटा घालणे आणि त्या काट्याचा एक टोक धरून त्याला पळवत घेऊन जाणे, म्हणजे त्या शेंगा अशी गोल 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 त्या हवेच्या प्रवाहाने ती गोल गोल फिरत राहील. म्हणजे अशा प्रकारे वाळलेल्या शेंगा देखील आम्ही भिंगरीसाठी वापरत बसायचो आणि या भिंगऱ्या तयार करत बसायचो. आणखी भिंगऱ्या तयार करण्यासाठी काय करायचं माहितीये, काट्याला आतून आणि बाहेरून शेळीच्या लेंड्या लावायच्या. आता तुम्ही शेळीच्या बकऱ्यांच्या लेंड्या तुम्ही पाहिलेल्या असतील. त्या लेंडीला जर काटा टोचला आणि काट्याचं एक टोक आपल्या हातात घेतलं आणि पळवलं तर दोन्ही बाजूंनी त्या शेळीच्या लेंड्या लावल्यानंतर तो काटा पूर्णपणे गोल फिरून आणि दुसरा काटा त्याच्या मध्यभागी टोचून त्याला पळवत राहायचं. म्हणजे अशा पद्धतीने भिंगऱ्या लावून भिंगऱ्या तयार करणे आणि त्या खेळणे, अशा पद्धतीचे खेळ लेखक लहानपणी खेळत असत.
एवढंच नाही तर ज्वारीच्या ताटांच्या बैलगाड्या देखील तयार करायचे आणि तालमीतली लाल माती आणून बैल बनवायचे. बघा, खेळ ग्रामीण भागातले आणि खेळ लहानपणीचे लेखकाचे, आणि त्यांच्या छान छान लाल गोट्या देखील बनवायच्या, त्या खेळायच्या आणि मग सगळ्यांचा डोळा चुकून हळूच सटकी मारायची आणि गोट्या खेळायला जायचं. बघा, म्हणजे लहानपण असं असतं की खेळाला जास्त महत्व आणि खेळाच्या माध्यमातून शरीर देखील सुव्यवस्थित करण्याचं काम आपोआपच होत जायचं. म्हणून खेळणं देखील खूप महत्वाचं आहे. तिथंच कुरीचा डाव रंगायचा. आता कुरीचा डाव म्हणजे काय माहितीये का? नदीतून गोल दगड आणायची, दोन बाजूला दोन छिद्र पाडायची, एकाने एक गोटी उडवली की हरलेल्यांनी घोड्यासारखं बसायचं आणि जिंकलेल्यांनी हरलेल्यांच्या पाठीवर बसायचं आणि त्यांना गोल गोल चक्कर मारायला लावायचा. म्हणजे अशा पद्धतीने जोपर्यंत तो दुसरा हरत नाही तोपर्यंत हा कुरीचा डाव रंगणार. म्हणजे एक प्रकारे स्पर्धा, म्हणून हा कुरीचा डाव या ठिकाणी रंगत असायचा. त्यानंतर ज्यांना खेळायची संधी मिळायची नाही ती पोरं माकडासारखी वडाच्या पारंब्यांना लोंबकळत राहायची. म्हणजे त्यांना खेळायची संधी नाही, मग त्यांचं ते लोंबकळत राहायचे आणि झोका खेळत राहायचे, झोका खेळायची. उतरताना पारंब्यांच्या शेंडाला फुटलेली पिवळी पालवी शेवशेव म्हणून खायची. बघा, म्हणजे जी पालवी असते, छोटे छोटे शेंड्याचे भाग असतात ते शेव म्हणून खायचे. आणि अशा पद्धतीने विहिरीत पोहणे, मातीत लोळणे, नंतर देवळात जाणे, घंटी वाजवून म्हाताऱ्यांची झोपमोड करणे, भर दुपारी विहिरीकडे जाऊन मनसोक्त पोहणे, शिवना पाणी म्हणजे एकमेकांना लपाछपीचा खेळ खेळणे. आणि आणखी एक खेळ आलाय बघा पुढे, मुटकं टाकून पाणी उडवणे. आता मुटकं टाकून पाणी उडवणे हा कसा खेळ आहे बघा मित्रांनो. विहिरीत उड्या मारण्याचे अनेक प्रकार आहेत. एक, हात बांधून पाठ मागे करून मांडी घालून उडी मारणे म्हणजे मुटकं टाकणे, याला मुटकं टाकणे असं म्हणतात. दुसरा जो प्रकार आहे तो खुपशीचा प्रकार आहे, म्हणजे सावधान स्थितीमध्ये हातपाय सरळ करून पाण्यात उडी मारणे. आणि तिसरा जो प्रकार आहे तो कोचर. कोचर म्हणजे काय, तर डोक्याच्या वर हात करून पाण्यात उडी मारणे. म्हणजे असे 3 प्रकार आहे. त्यातला एक प्रकार हा टाकलाय की मुटकं टाकून पाणी उडवणे. म्हणजे काय करायचं, विहिरीमध्ये पोहण्याच्या आधी हात बांधायचे पाठीमागे आणि मांडी घालायची आणि मग उडी मारायची. अशा पद्धतीने मुटकं टाकून पाणी उडवणे, अशा पद्धतीचा हा खेळ देखील खेळायचे. आणि मातीत लोळणे अशा पद्धतीचे जे खेळ आहे ते अनेक खेळांचं वर्णन लेखकाने स्वतः खेळलेलं वर्णन या ठिकाणी केलेलं आहे. नंतर खेळल्यानंतर थकले की तिथंच मातीत लोळत बसायचं आणि चटके बसायला लागले की परत पाण्यात उड्या मारायच्या आणि थकून घरी यायचं आणि मग भाकरीवर उड्या टाकायच्या. म्हणजेच काय, भूक लागलेली असायची ना, मग जेवायचं. आणि तेव्हा मग आजीकडे लक्ष गेलं की आजी काय करायची, लाल डोळे आणि पांढरं पडलेलं आमचं अंग पाहिलं की आजीचं बोलणं खायचं. कारण आजीला लक्षात येऊन जायचं की ही मुलं उन्हातही खेळलेली आहेत आणि विहिरीत देखील पोहलेली आहेत. असल्या सगळ्या निसर्गदत्त वातावरणात आमचं बालपण आकारत होतं. आणि आता यानंतर आहे रानमेवा. म्हणजे आम्ही रानामध्ये, जंगलामध्ये कोणकोणते पदार्थ खात होते त्याला रानमेवा असं म्हटलेलं आहे. आणि ते कोणकोणता रानमेवा आहे तो पाठाच्या खालच्या 4 ते 5 ओळींमध्ये आलेला आहे. बघा, गाभोळ्या चिंचा म्हणजे पिकलेल्या म्हणतो आपण त्याला, मिठाचे खळे, कच्च्या कैऱ्या, हे सगळं आपल्याला माहिती आहे. बांधावरची बोरं, बोरं पण माहिती आहे मित्रांनो आपल्याला. जे माहिती नाही बघा ती, चिंचांचा तौर. तौर म्हणजे काय, तर फुलोरा. म्हणजे चिंच होण्याच्या आधी जो फुलोरा आलेला असतो पांढरा आणि पिवळा, तो जर तोडून खाल्ला तो देखील आंबट चिंपट खूप छान लागतो. तर चिंचांचा तौर देखील ते खायचे. शेंदाळ, शेंदाळला शेरणीचाच एक मोठा प्रकार आहे की जो गोड असतो त्यालाच काही भागामध्ये वायकू असं म्हणतात आणि त्याला पिकल्यानंतर त्याला फूट असं देखील म्हणतात. याचा आकार शेंदाळचा मोठा झाला की फक्त हात लावला तरी तो फुटतो, म्हणून याला काय म्हणतात, शेंदाळ असं म्हणतात. आणि पिकलं तरी त्याची चीर पडते. पूर्वी एक शब्द होता बघा, शेंदाळ शिपाई असं म्हटलं जायचं. म्हणजे काय की काहीच पराक्रम करू न शकत असलेला, भित्रा असलेला जो शिपाई आहे की त्याला धक्का जरी लावला तरी तो खाली पळून जाईल, म्हणून त्याला शेंदाळ शिपाई असं म्हणायचं. तो वाक्प्रचार याच शब्दावरून आलेला आहे, शेंदाळ. नंतर करडीची पात्रांची भाजी.
म्हणजे करडई गाभोळे चिंचा, मिठाचे खडे, कच्च्या कैऱ्या, बांधावरची बोरे, चिंचांचा तौर, उम्र, ढाळं, काटाड्यावर भाजलेली कणस, गहू ज्वारीचा हुरडा, कच्ची वांगी, गवार, तोंबी, छोटी तंबाटी, शेण्या, कलिंगड, शेंदाळ, करडीची पात्रांची भाजी, ज्वारीची हिरवीगार ताटं, कवट, तुरीच्या मटकीच्या शेंगा, तुरी, मटकीची उकळ, हुलग्याचं माडगं. म्हणजे अशा पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारचा रानमेवा लेखकाच्या पोटात, म्हणजे आमच्या आम्ही लहानपणी खात होतो, आम्ही वाढत होतो, भांडत होतो, पुन्हा एकत्र खेळत होतो, धाडजत आजीच्या धाकात अभ्यास करत होतो, आजीच्या मायाखाली सावलीखाली आम्ही मोठं होत होतो. बघा, या पाठावर काही कृती दिलेल्या आहेत. त्या कृती, पाठात आलेल्या खेळांचं वर्गीकरण करा. बैठे खेळ कोणते आहेत, मैदानी खेळ कोणते आहेत, हे पण आपल्याला विचारलंय. त्यानंतर आजीचं शब्दचित्र हे 4 मुद्द्यांच्या आधारे रेखाटायचं आहे आणि जोड्या लावा. या ठिकाणी अ आणि बट दिलेला आहे, तो देखील आपल्याला या ठिकाणी लावता येईल. यानंतर आपण समारोपाकडे वळूया. एकूणच ग्राम संस्कृती आणि ग्रामीण जीवन यांचं अतिशय सुंदर हुबेहूब चित्र या ठिकाणी लेखकाने रेखाटलेलं आहे. आजी कुटुंबाचं आगळ, म्हणजे आगळ जसं दरवाजाचं, घराचं, कुटुंबाचं रक्षण करताय, वाड्याचं रक्षण करताय, तसं आजी देखील आमच्या कुटुंबाचं रक्षण करणारी होती. म्हणजे आजीचं महत्व, ग्रामसंस्कृतीचा पाया, ग्रामसंस्कार, असं सुंदर चित्रण या पाठामध्ये केलेलं आहे. एकत्र कुटुंब पद्धती कशी असते आणि तिला कशी जपली पाहिजे, हा देखील संदेश ग्रामसंस्कृती, भारतीय संस्कृती या सगळ्यांचा एकंदरीत जपण्याचा संस्कार या पाठातून घातलेला आहे. इयत्ता 10वीच्या विद्यार्थी मित्रांनी या पाठाला वाचण्याबरोबरच आपल्या जीवनामध्ये तो अनुकरणीय असा पाठ आहे. म्हणून आपण देखील या पाठापासून प्रेरणा घेऊन लेखकाच्या अनुभवांचं मार्गदर्शनपर स्वीकारणं हे देखील अत्यंत गरजेचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला पुढील अभ्यासासाठी खूप साऱ्या शुभेच्छा या पाठाच्या अनुषंगाने प्राप्त झाली. अशा पद्धतीने आपला हा पाठ आहे. पाठ तुम्ही एकदा पुन्हा वाचा, मोठ्याने वाचा आणि तुमच्या तो पाठ लक्षात आल्याशिवाय राहणार नाही. चला तर मग अशा पद्धतीने आपला हा पाठ या ठिकाणी संपला. धन्यवाद.
Good afternoon, students. Good afternoon, all viewers, listeners, and my dear students. Yesterday, we go through our textbook or course book of 10th standard English third language. Unit 1.2, an encounter of a special kind. PPTs. Now, please come with me with our PPTs. विद्यार्थी मित्र हो, आपण काल या पहिला जो काही पाठ्यांश आहे तो बघितला. त्या पाठ्यांशामध्ये थोडक्यात ह्या कथेची पार्श्वभूमी आपण बघितली आणि त्या पार्श्वभूमीच्या माध्यमातून आपल्याला थोडासा तिथलं जे काही सराउंडिंग्स होतं, त्या ठिकाणी असणारी जी काही लोकॅलिटी होती, नेचर होतं, त्याविषयी आपण माहिती करून घेतली. आज आपण इन्सिडेंट किंवा जी काही घटना घडली आणि तिचा लेखकाच्या मनावरती जो काही कायमस्वरूपी जो काही परिणाम झाला, पुढे सांगितलेलेच आहे आपल्याला की तो रिकॉल किंवा पुन्हा आठवण होते लेखकाला कितीतरी वर्षानंतर, की जसाचा तसा प्रसंग तो आठवल्यानंतर. तर अशी कुठली घटना घडली की ज्या घटनेमुळे लेखकाच्या मनावरती एवढा मोठा विचार प्रवर्तक परिणाम झाला. चला तर मग आपण पीपीटीच्या माध्यमातून आता बघूया. Let us see standard 10 subject English. An encounter of a special kind. I think your textbooks page number 9 and this one is second second last paragraph of your textbook or course book. Now see, before this preparation we gather all the information about these stories, then background, then the family of writers and what actual thing was happened. We go through yesterday's lectures. Now we'll go through the textbook of your course books page number 9, second last paragraph, and you will see these lines. Without losing any time, I gathered a stout stick in one hand and hurled a piece of stone at the marauding langur. The langur was so infuriated that it hardly took any notice of my assault. But then I started throwing more stones. The dogs on their part raised their pitch of cry. Now see, the incidents actually begin in front of, means in the views of writers in front of, म्हणजे लेखकाच्या समोर ही घटना कशी घडते आहे आणि तिचे ते प्रत्यक्षदर्शी न होता त्या घटनेमध्ये ते सामील झालेले आहे आणि विदाउट लुजिंग एनी टाइम, कुठलाही क्षण वाया न घालवता, गॅदर्ड ऑल हिज स्टाउट, हिज मीन्स रायटर्स स्टाउट, म्हणजे सर्व शक्ती एकवटून, स्टाउट स्टिक, त्यांनी मोठी किंवा जड अशी काठी उचलली, इट विथ इन वन हँड and hurled. Do you know what mean by hurled? Yes, we know betterly that passes through us. That time we naturally or instinctively hurled it towards them. ही आपली नैसर्गिक एक बालकांचं कसं असतं स्वभाव असतो की रस्त्याने जर भटकी कुत्री चालली असेल तर आपल्या हातात काही जर असेल तर आपण सहज त्यांच्याकडे फेकतो.
पण या ठिकाणी मात्र विशेष गोष्ट लेखकाच्या समोर घडते आहे आणि लेखक त्या गोष्टीचे साक्षीदार असल्यामुळे त्यांनी सर्व शक्ती एकवटून एक जड काठी उचलली आणि कोणाकडे भिरकवली, त्या कुत्र्यांच्या समूहाकडे. अँड देन अ पीस ऑफ स्टोन, एक दगड, छोटासा दगड, ॲट द मॅरॉडिंग. आता मॅरॉडिंग याचा अर्थ काय होतो या ठिकाणी दिलेला आहे, मीन्स दॅट सर्चिंग फॉर समथिंग टू स्टील ऑर अटॅक. म्हणजे असा एखादी सजीव असतो, प्राणी असेल किंवा मनुष्य असेल, तो काय करत असतो की काहीतरी चोरण्याच्या उद्देशाने किंवा अटॅक करण्याच्या उद्देशाने एक प्रकारच्या त्याच्या हालचाली असतात, म्हणून हा मॅरॉडिंग शब्द वापरलेला आहे. खरं तर थोडा अवघड शब्द आहे, आपल्या कधी परिचयाचा नाही, बाकीचे सर्व शब्द परिचयाचे आहे, परंतु हा नाउन म्हणून वापरलेला आहे. मॅरॉडिंग म्हणजे सर्चिंग फॉर समथिंग टू स्टील ऑर अटॅक. आयदर इट मे हॅव एनी इन इट्स माइंड देन ही कॅन डू. म्हणजे त्याच्या मनामध्ये जर काही असेल तर तो करण्यासाठी त्याची जी काही आहे. अँड दॅट लंगूर वॉज सो इन्फ्युरेटेड. इन्फ्युरेटेड मीन्स दॅट ही वॉज अँग्री दॅट ही हार्डली टूक एनी नोटीस. म्हणजे तो असं एकदम निश्चल म्हणतो आपण ज्याला, इन्फ्युरेटेड म्हणजे निश्चल, की जो हार्डली टूक एनी नोटीस, म्हणजे त्याच्याकडे कोण बघतंय किंवा त्याच्यावरती कुठल्या गोष्टीचा प्रभाव पडतो आहे असं काहीच न होता. ही वॉज ओनली नोटीस हिमसेल्फ, म्हणजे त्याला फक्त स्वतःचं अस्तित्व दिसत होतं. अँड देन ऑफ माय असॉल्ट, म्हणजे लेखकाने दगड भिरकावला किंवा काठी भिरकावली तरीही त्याच्यावरती कुठलाही परिणाम त्या लेखकांना त्या ठिकाणी दिसला नाही. बट देन आय स्टार्टेड, मीन्स आफ्टर दॅट द रायटर स्टार्टेड थ्रोईंग मोर स्टोन्स. आणखी काही स्टोन्स हातामध्ये घेतले आणि रायटर्सने काय केलं, त्यांच्याकडे भिरकवायला सुरुवात केली. अँड दॅट टाइम व्हॉट हॅपन, द इफेक्ट वॉज हॅपन ऑन डॉग्स. द डॉग्स ऑन देअर पार्ट रेज देअर पिच ऑफ क्राय. म्हणजे कुत्र्यांनी एक प्रकारे त्यावेळी ऍक्सेप्ट केलं की आपल्याला आता पुढे जायचं आहे. पण तो जो इन्फ्युरेटेड लंगूर होता, म्हणजे अतिशय निश्चल असणारा, स्वतःच्याच कामामध्ये गुंतलेला, तो मात्र कसा होता त्या. आफ्टर दॅट व्हॉट हॅपन, द चेंज सर्कमस्टान्सेस अँड द सडन अनएक्सपेक्टेड अटॅक फ्रॉम अननोन क्वार्टर्स. अननोन, unexpected quarters forced the langur to drop the baby from the sloping roof over the veranda. The baby was listless and appeared to be dead as its body started to slide down. The excitement of the pack of dogs grew manifold at the prospect of a good kill and meal. Keeping the dogs at bay with the stick, I managed to catch hold of the baby langur's tail just as it tipped over the edge of the tilled roof. The baby appeared inert and lifeless. It was indeed a male baby. Now what happened after that? He has means that langur was holding, happened at that time unexpected. Do you know why this un is attached to the word that is called prefix? Even here is a word un is attached to the word that is called prefix. You know, in the first question, language study question, we have question number 1b, and in that question we found prefix or suffix. These two words are also useful to mention here. Then unexpected attack from unknown quarters means something was happening with it, and that langur baby was dropped by that male langur and from the sloping roof. Here this word is also explaining here or describing word. How was roof? The roof was sloping and over the veranda. Now this word is also used here, a non-English word. Do you know what means by veranda? Yes, we are living in rural areas mostly.
we found every our house or home which are built, they have leave a space behind or front, that is called veranda. म्हणजे आपल्याकडे वरांडा हा शब्द नॉर्मली घराच्या पाठीमागे जी काही जागा सोडलेली असते त्याला वरांडा म्हणतात आणि पुढे जी असते त्याला ओसरी म्हणतो. न सी वरांडा. द बेबी वॉज लिस्टलेस. डू यू नो व्हॉट मीन बाय लिस्ट? हालचाल. अँड लेस मीन्स विदाउट एनी एनर्जी, मीन्स त्याच्याकडे कुठलीही हालचाल करणे इतकी ताकद नव्हती. अतिशय निश्चल झालेला होता तो. अँड appear to be dead. Means he is the baby langur was likely to be dead. And as its body started to slide down. म्हणजे एखादी निर्जीव झालेली वस्तू आपण कशी घरंगळत येते खाली, तशा पद्धतीने ती ओघळायला लागली. कुठून? फ्रॉम द स्लोपिंग रूफ. या स्लोपिंग रूफच्या खाली. द एक्साइटमेंट ऑफ. आता कुत्र्यांचं जे काही थवा होता किंवा त्यांचं जे एकत्र 5-6 कुत्रे जर असतील तर त्यांना पॅक ऑफ डॉग्स म्हणतो. त्यांना मात्र एक्साइटमेंट झाली की उत्सुकता लागून राहिली. कसली? ग्रीव मॅनिफोल्ड. म्हणजे आणखी कुठल्या पुढे काय होणारी गोष्ट आहे त्याची एक प्रकारे एकटक नजर लावून बसलेले होते. कशाचं रे? तर प्रॉस्पेक्ट ऑफ गुड किल अँड मील. म्हणजे त्यांना आयती शिकार त्या ठिकाणी मिळणार होती की त्या स्लोपिंग रूफ वरतून त्या तिचे मेल बेबी होतं, छोटंसं बेबी लंगूर होतं, ते खाली ओघळत येत होतं आणि ते मात्र सर्व कुत्र्यांच्या जे ते टोळकं होतं ते त्याच्याकडे डोळे लावून बघत होतं. अँड देन नाउ व्हॉट हॅपन? द ऍक्टिंग टाइम ऑफ द रायटर इज बिगॅन कीपिंग द डॉग्स ॲट बे. म्हणजे त्या कुत्र्यांना त्याच्यापासून बाजूला ठेवणे विथ द स्टिक. म्हणजे ह्या काठीने ही रायटर्सची पहिली जबाबदारी होती. अँड देन आय मॅनेज टू कॅच होल्ड ऑफ द बेबी. की जेणेकरून एका हाताने काठी बाजूला ठेवायची, कुत्र्यांना बाजूला ठेवायचं आणि दुसऱ्या हाताने ते खाली येणारे जे काही बेबी लंगूर आहेत ते एक प्रकारे हातामध्ये कॅच करायचं किंवा पकडायचं. म्हणजे थोडक्यात जो मेल लंगूर होता त्याला समजून गेलं की आता हे मेलेलं आहे, हे सोडून द्यायला काही हरकत नाही. परंतु त्या ठिकाणी ते ओघळत थोडासा जीव असेल त्यातमध्ये म्हणून ते खाली खाली आलं. अँड देन लंगूर्स टेल जस्ट ॲज टिप्ड ओव्हर. म्हणजे त्याची जी शेपटी होती ती मात्र पुढे आली आणि त्या जे काही छप्पर होतं, रूफ होतं, त्याच्या खाली टिप्ड झाली म्हणजे सगळ्यात पहिली आली. अँड ॲट द एज म्हणजे कडेला येऊन ती खाली लोंबकळत होती. अँड द टाइल्ड रूफ. त्या रूफ जे होतं ते निसरड होतं म्हणजे वरती सपाट असल्यामुळे. द बेबी ॲपियर्ड इनर्ट. आता ते जे बेबी लंगूर होतं ते कसं होतं? एकदम इनर्ट होतं. मीन्स इट हॅज नो पॉवर, इट हॅज नो मोशन. These two words are also right here suffix less, and here this word is also used suffix less. Power, powerless. Motion, motionless. Now means inert, that motionless or powerless, that male baby or baby langur was found there. म्हणजे त्याच्याकडे निर्जीव असल्यासारखं किंवा त्याला जीव नसल्यासारखं त्या ठिकाणी ते भासत होतं. म्हणजे सगळीकडे जसा आकार होईल तसा ते खाली येत होतं. Now what happened? By this time my parents and sister, means all this happening by all these pack of dogs, all these circumstances happening, and they have झाले and they had came out on the veranda. त्या व्हरांड्यामध्ये येऊन सर्वजण थांबलेले आहे. and were witnessing. Witness means प्रत्यक्षदर्शी किंवा त्या ठिकाणी ते साक्षी म्हणतो आपण ज्यांना, ते माय रेस्क्यू ऑपरेशन. म्हणजे लेखकाचं जे काही सुटका नाट्य होतं किंवा सुटकेची जी काही मोहीम होती त्याचं एक प्रकारे ते विटनेसिंग करत होते किंवा प्रत्यक्षदर्शी म्हणजे बघत होते. सम ऑफ आवर नेबर्स हॅड ऑल्सो गॅदर्ड इन द डिस्टन्स. म्हणजे शेजारी सुद्धा त्या ठिकाणी जमा झालेले होते की दुपारच्या वेळी एवढा सर्व गोंधळ होत होता आणि काय घटना घडत होती आणि प्रत्यक्ष लेखक मात्र त्या ठिकाणी त्या घटनेचे
साक्षीदार न होता त्यात त्यांचा स्वतःचा सहभाग होता. I took the baby langur to our backyard and gently laid him on the floor inside the poultry coop. Do you know what means by poultry? Poultry means where we can caged hens or other birds we can kept, that is called poultry. And coop means cage. म्हणजे पोल्ट्री थोडक्यात जाळी लावलेली असते आणि त्याची जी काही कडा होती त्या कडेवरती काय केलं त्या ठिकाणी त्या बेबी लंगूरला बॅकयार्ड म्हणजे मागच्या अंगणामध्ये किंवा परत अंगणामध्ये त्या ठिकाणी त्याला जंटली हळूच खाली ठेवलं त्या फ्लोअरवरती म्हणजे जमिनीवरती इन द पोल्ट्री कूप, जेणेकरून चारही बाजूने संरक्षण असल्यामुळे त्या पोल्ट्री किंवा जाळी लावलेल्या त्या खोप्यामध्ये छोट्याशा हिज बॉडी वॉज फुल ऑफ डीप बाईट, म्हणजे त्याच्या शरीरावरती चावलेल्या खूप खोलवरती मार्क्स होते किंवा खुणा होत्या. अँड स्क्रॅचेस, काही ओरखडे पण होते. देन ब्लड वॉज ओझिंग, म्हणजे रक्त त्या ठिकाणी बाहेर येत होतं किंवा ओघळत होतं. फ्रॉम सम ऑफ द वुंड्स, मीन्स सम वुंड्स वेअर नाऊ, म्हणजे काही जखमा आत्ताच झालेल्या होत्या. द बेबी रिमेन्ड मोशनलेस. Here the word is here. Motion means halchal and less means opposite words. Here two words we can use. Here is suffix less and second one is motionless. Opposite words also and suffix also. My father provided first aid. Do you know what means by first aid? First aid means if we have some wound, then there is a primary treatment for it, that is called first aid kit. And for what purpose? To clean the wounds. Why is it happen in his writer's home? Because his father was in a medical profession. म्हणजे त्यांचे वडील त्या प्रोफेशन मध्ये काम करत होते. त्याची थोडीशी मदत रायटर्सला किंवा तपन मुखर्जी यांना त्या ठिकाणी झालेली आहे. अँड व्हॉट हॅपन दॅट आफ्टर दॅट इट स्टॉप्स द ब्लिडिंग. म्हणजे त्या ठिकाणी त्याचं जे काही ब्लिडिंग होतं ते त्या ठिकाणी थांबलेलं होतं. मीन्स ऑल दिस हॅपनिंग विदिन अ टाइम, that how it was oozing from the top of the roof, it was catched by the writer, then it was taken to the backyard of the writers, then the baby was then caring, then first aid kit taken by him or provided by his father, and then some scratches or bloods was oozing from the wounds, and that time he make some pre-treatment of langur or monkeys as look like or similar as a human body, and then it relieved to find out that the baby was breathing. म्हणजे लेखकाच्या किंवा रायटर्सच्या मनामध्ये आशा जागवणारी एक गोष्ट घडली आणि ती म्हणजे की ते बेबी लंगूर जे होतं ते ब्रीदिंग करत होतं. म्हणजे थोडक्यात त्याच्यामध्ये थोडाफार जीव होता. Even though his breaths were shallow. Shallow means in a small. म्हणजे काही थोडक्यात त्या ठिकाणी त्याच्यावरती जास्त काही आघात झालेला नसेल, परंतु त्या छोटा जीव असल्यामुळे त्याला काय वाटत होतं की भीतीनेही त्या ठिकाणी त्याची गाळण उडालेली असेल आणि म्हणून त्याचा जो काही श्वास होता शॅलो होता, म्हणजे कमी प्रमाणात त्या ठिकाणी होता. Then what happened? The treatment was going on by the writer. Splashes of cold water made the baby langur stir, and after a few shaky attempts, he sat up. He was in the state of shock and started trembling like a leaf in the wind. His two little twinkling eyes welled up with tears, and he started to sob with a muffled cry, just like a human child would after experiencing trauma. I offered him a peeled banana, which he accepted with his
unsteady hand and began taking hesitant bites. Now what happened after that? Pre-treatment, आपण ज्याला म्हणतो प्रथम उपचार, first aid. That time the first aid was also going on the next stage, the splashes of cold water. जनरली बघा, आपण कोणाला उठवण्यासाठी किंवा जाग करण्यासाठी त्याच्या तोंडावरती किंवा ठिकाणी त्याच्या अंगावरती किंवा तोंडावरती स्प्लॅश केलं किंवा शिंपडलं, and result of that what happened, the baby langur stir means small move, म्हणजे थोडीशी हालचाल झाली. And what happened after that? After a few shaky attempts, shake means हलवणे, काही वेळ त्याला थोडंसं हलवल्यानंतर काय झालं, he sat up, म्हणजे ते बेबी लंगूर ऑफ शॉक. मी अगोदरच सांगितलं तुम्हाला की ते काय झालेलं होतं, शॉक झालेलं होतं. एवढी मोठी घटना एवढ्या लहान वयामध्ये त्याच्यावरती हल्ला होणं किंवा त्याला ओरबडणं किंवा ओरखडणं, स्क्रॅचेस पाडणं, जखम काढणं, आणि त्याहीपेक्षा आपल्या छोट्याशा या वयामध्ये एवढे मोठे आघात त्याच्यावरती कदाचित कधी झालेले नसेल. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाची गोष्ट म्हणजे आईपासनं त्याला तोडलं गेलेलं होतं, आणि म्हणून तो काय झालेला होता, शॉक, अँड स्टार्टेड ट्रम्बलिंग. डू यू नो व्हॉट मीन्स बाय ट्रम्बलिंग? ट्रम्बलिंग मीन्स अडखळणे किंवा थरथरणे. बट इट इज कम्पेअर्ड विथ अ लीफ इन द विंड. मीन्स हिज ट्रम्बलिंग वॉज कम्पेअर्ड विथ अ लीफ इन द विंड. म्हणजे वाऱ्यामध्ये एखादं पान किंवा वावटळीमध्ये किंवा वादळामध्ये एखादं झाडाचं छोटंसं पान कशा प्रकारे धडपडतं किंवा ट्रम्बल होतं, उडून जातं, तशा पद्धतीची अवस्था त्या ठिकाणी त्या बेबी लंगूरची झालेली होती. आणि एवढ्या छोट्याशा त्या बाळाच्या बाबतीत हे सगळं घडत होतं. His 2 little twinkling eyes. Here this word is also explained. Eyes are same, but his eyes were twinkling, and even also they were little. 2 little twinkling eyes. म्हणजे त्याचे दोन्ही डोळे जे कसे होते, ट्विंकलिंग होते, चकाकणारे होते. आता ट्विंकलिंग शब्द आपण कशासाठी वापरतो? स्टार्स ट्विंकलिंग इन द नाईट, म्हणजे रात्री तारे चमकतात किंवा चांदण्या चमकतात, त्या शब्दांना तो शब्द त्या ठिकाणी वापरतात. म्हणजे त्याचे जे डोळे होते ते लुकलुकणारे डोळे होते. वेल्ड अप. वेल्ड अप मीन्स दॅट डबडबणे, मराठीमध्ये त्याला आपण असं म्हणतो डबडबणे. कशाने? विथ टीयर्स, म्हणजे त्याच्या डोळ्यांमध्ये अश्रू बघायला मिळत होते आपल्याला. अँड ही स्टार्टेड टू सोब. हा शब्द खूप छान आहे. सोब याचा अर्थ हुंदका देणे. बघा, कुठल्याही व्यक्तीला दुःख झाल्यानंतर तर तो व्यक्ती किंवा ती व्यक्त करू शकत नसेल तर तो फक्त हुंदके देत असतो. आणि त्याला आणखी एक शब्द वापरलेला बघा, मफल्ड क्राय, म्हणजे तो एक प्रकारे हुंदके देऊन रडत होता. आता हुंदके देऊन लहान मुलं आपण बघतो की एखादी गोष्ट जर मिळाली नाही तर धाक जर असेल कोणाचा तर ते छोटे छोटे हुंदके देऊन काय करतात, रडत असतात, मोठा आवाज करण्यापेक्षा. आणि इथं मात्र तो मफल्ड मीन्स क्वायटन्ड सप्रेस साऊंड, म्हणजे दबलेला जो काही आवाज होता त्या पद्धतीने तो बाळ रडत होता. मी अगोदरच तुम्हाला सांगितलं की द मंकी अँड द ह्युमन बिईंग्स आर रिलेटेड टू इच अदर. दोघांचंही जीवन आणि मानवी जीवनाला जशा इमोशन्स असतात, मोशन्स असतात, तशाच इमोशन्स त्या मंकीज किंवा माकडांच्या मध्ये पण आपल्याला बघायला मिळतात. अँड सो द वर्ड इज मफल्ड क्राय इज कम्पेअर्ड हिअर लाईक अ ह्युमन चाइल्ड, म्हणजे लहान बाळ जे असतं मानवाचं, म्हणजे प्राण्यांना पण थोडक्यात रायटर्सला या ठिकाणी या घटनेतनं काय करायचं आहे की एक प्रकारे एक्सप्लेन करायचं आहे की जसं मानवाला इमोशन्स असतात, भावना असतात, तशा पद्धतीच्या भावना प्राण्यांना सुद्धा असतात. त्या जरी व्यक्त करताना आपल्याला समजत नसल्या, परंतु ह्या घटनेमध्ये मात्र जी घटना घडली लेखकाच्या जीवनामध्ये, त्यातनं त्यांच्या लक्षात आलं की दिस थिंग मे ऑर हॅपन विथ ह्युमन बिईंग ॲज वेल ॲज ॲनिमल्स ऑल्सो. अँड देन sometime it would after experiencing trauma. Do you know what mean by trauma? Trauma, हा ट्रामा शब्द त्या ठिकाणी वापरलेला, म्हणजे अपघात जर तीव्र असेल, तीव्र स्वरूपाचा,
आणि त्या व्यक्तीच्या बाबतीत हा ट्रामा शब्द म्हणजे अतिदक्षता, त्याच्या बाबतीत हा शब्द त्या ठिकाणी वापरला जातो. आय ऑफर्ड हिम अ पील्ड बनाना. ऑफर्ड मीन्स देऊ करणे, म्हणजे सोललेली केळी रायटर्सने किंवा तपन मुखर्जी यांनी त्याला देऊ केली. विच ही ऍक्सेप्टेड, आणि ती त्याने ऍक्सेप्ट सुद्धा केली. विथ हिज अनस्टेडी, म्हणजे असावध किंवा थरथरणारे हँड, अँड बिगॅन टेकिंग हेजिटंट बाईट्स, आणि नंतर हुंदके देताना ते पील्ड बनाना किंवा सोललेली केळी, पिकलेली केळी हातामध्ये घेतली थरथरत्या हाताने, आणि तो काय बघतोय का कशाकडे, की त्याचं सर्व लक्ष कशावरती आहे, तर बाईट्स वरती. त्याला घेतलेले जे काही चावे आहेत किंवा जे काही मार्क्स झालेले आहेत त्यांच्याकडे तो एक प्रकारे निरीक्षण करतो आहे. Now, my attention was now the next thing is happening with this incident. What happened? We'll go through this PPT. Immediately, the mother descended on the floor of the coop and picked up the baby langur in her arms. She gave the baby a thorough body inspection to check his injuries, and then cuddled him tightly in her bosom. The baby found great solace in her caring arms. The mother sat still with the baby langur in her lap for a few minutes. It was almost as if she was pondering over her options, trying to figure out how she could keep the baby safe from further assault. Now what happened? The road taking that baby from the roof, he had made taking that baby from the roof, he had made some first aid, he cleaned its wound, and then what happened? The next act was, or the play's act was began, and what happened that immediately the mother descended from the roof of that bungalows. Do you know what I mean by descended? It is opposite of ascended. Ascend means वरती आणि descend means खाली, means move downwards. आणि ताबडतोब त्या बेबी लंगूरची आई काय झाली, डिसेंड किंवा खाली उतरली आणि कुठे आली ती एकदम फ्लोर वरती म्हणजे जमिनीवरती. फ्रॉम द कूप अँड picked up the baby in her arms, same as human being happening with it. And now what happened? The real motherhood, the real जे आपण ज्याला मराठीत मातृत्व म्हणतो ते चित्र एक प्रकारे बघायला मिळालेलं आहे. and she picked up the baby langur in her arms, आणि तिने त्याला आपल्या बाहूमध्ये घेतलं किंवा कवेमध्ये जे घेतलं. बघा वानर किंवा माकड पळत असताना आपण बघत असतो की दोन्ही हाताने किंवा पायाने त्या ठिकाणी ते झाडांच्या फांद्या पकडत असतात, परंतु त्याचं जे पिलो असतं ते मात्र छातीला घट्ट पकडून ठेवलेलं असतं. आणि थोड्या थोड्या वेळानंतर काय करते ती आई त्याला वरती सरकवत असते किंवा त्याची जी मिठी आहे ती घट्ट करून त्याला सावध करत असते की पॅक पकड पॅक पकड. मीन्स शी नॉट ओनली कॅरिंग हर सेल्फ बट शी टेकिंग केअर अँड हॅव्हिंग द लोड्स ऑफ दॅट बेबी ओनली बिकॉज ऑफ मॅटर्निटी और मातृत्व. शी गेव द बेबी अ थरो बॉडी इन्स्पेक्शन. थरो मीन्स सर्व वरचेवर ज्याला आपण बॉडी इन्स्पेक्शन म्हणतो, एक प्रकारे डॉक्टर करतात बघा आपल्याला. सेम दॅट त्या माऊलीने किंवा त्या आईने काय केलं, त्याच्यावरती इन्स्पेक्शन म्हणजे बघायला सुरुवात केली की किती त्याला चावा घेतलेला आहे, कुठे कुठे घेतलेला आहे, आणि एक प्रकारे त्याच्यावरती ती मायेने हात फिरवते. अँड देन टू चेक हिज इंजुरीज, म्हणजे त्याच्यावरती झालेल्या ज्या काही जखमा आहेत त्या काय करते त्या ठिकाणी ती चेक करते. अँड देन
cuddled him. Do you know what means by cuddled? Held closely. I have explained already that while monkeys or mother monkey taking or carrying her baby, at that time she cuddled him tightly to her chest, and same that she took that baby and close to her chest and cuddled her. म्हणजे तिने अतिशय घट्ट त्या ठिकाणी मिठी मारली आणि त्याला क्लोजली जवळ केलं. देन टाइटली इन हर बॉझम. बॉझम शब्द वापरलेला बघा, त्याला आपण काय म्हणतो की उब, मायेच्या उबीमध्ये त्या ठिकाणी तिने त्याला घेतलं. अनेक प्रकारची घटना आपण बघतो की कितीही दुःख असलं की आपण मायेच्या किंवा प्रेमाच्या माणसाजवळ गेल्यानंतर आपण सर्व दुःख विसरून जातो. तशाच पद्धतीने त्या बेबी लंगूरला त्या ठिकाणी त्या आईने जवळ घेतलं आणि त्याच्यावरती सर्व मायेचा हात फिरवला. द बेबी फाउंड ग्रेट सोलेस. सोलेस मीन्स कम्फर्ट अँड पीस, ज्याला आपण मराठीमध्ये स्वर्गीय सुख म्हणतो. की आईच्या बाहूमध्ये जेव्हा जातो आपण, कवेमध्ये जेव्हा जातो आपण, त्या ठिकाणी त्याला आपल्याला कम्फर्ट अँड पीस, द वर्ड इज कॉल्ड सोलेस. अतीव शांतता, म्हणजे त्यापेक्षा जगात कुठलंच सुख नाही की आईच्या कुशीत झोपणं किंवा बसणं, आणि तेही एवढी सर्व संकट झेलल्यानंतर ते दोघांनाही मिळणारा सर्वात मोठा अतीव आनंद असतो, स्वर्गीय सुखासारखा असतो. सो इन हर केअरिंग आर्म्स मीन्स दॅट वॉज नॉट ओनली सोलेस बट इट वॉज हर केअरिंग आर्म्स, म्हणजे तिचे ते काळजी घेणारे हात होते. द मदर सॅट स्टील विथ बेबी इन हर लॅप, म्हणजे तिने त्याला आपल्याला एक प्रकारे काय केलं, लॅप वरती बसवलं, मांडीवरती बसवलं फॉर अ फ्यू मिनिट्स, काही वेळ. अँड देन इट वॉज ऑलमोस्ट ॲज इफ सी वॉज पॉन्डरिंग, म्हणजे तिचं चालूच होतं की सी वॉज पॉन्डरिंग. पॉन्डर मीन्स थिंक ओव्हर डीपली, मीन्स शी इज नॉट ओनली टेकिंग हर बेबी बट शी इज पॉन्डरिंग ओव्हर हिम. अँड देन it was option and trying to figure out how she could keep the baby. Means after this assault or after this attack, what happened? She not only taking care, but she had option in her mind that first of all she took out that baby from the danger, and now she is thinking about how to keep that baby langur from further assault. म्हणजे पुढे होणाऱ्या घटनेतनं त्या ठिकाणी ती कशा पद्धतीने सावरेल, कदाचित ते बाजूला असेल, परंतु इथून पुढे त्याचं संरक्षण करण्याची संपूर्ण जबाबदारी कशी असेल. कारण आपण मागच्या पीपीटी मध्ये बघितलं की त्यांच्यामध्ये एक अलिखित प्रथा आहे प्राण्यांमध्ये किंवा विशेषतः लंगूरमध्ये, की मेल जातीचा जर बेबी असेल तर त्याला त्या ठिकाणी ते मोठं होऊ देत नाही किंवा त्याला त्या ठिकाणी मारून टाकतात, जेणेकरून आपल्यापेक्षा कोणी मोठा होऊ नये. हे लंगूरमध्ये किंवा त्या माकडांमध्ये एक प्रकारची अलिखित प्रथा असते, आणि त्या प्रथेला हे छोटंसं बाळ मेल लंगूर बळी पडलेलं होतं, आणि त्यापासून त्याला सुटका करण्यासाठी काय करावं हे सर्व ती आई काय करत होती, त्या ठिकाणी थिंकिंग करत होती किंवा विचार करत होती. आणि आता तिच्या पुढे तो महत्वाचा प्रश्न होता. Now we'll find that baby was in her lip. Now the brief meeting, here is a conclusion of the text. आपण ज्याला conclusion म्हणतो ना, ते महत्वाचं आहे की काय घडलं इतकं, एवढी सर्व घटना कशासाठी घडली, लेखकाच्याच बाबतीत घडली का. The brief meeting means that meeting was within a minute, काही क्षणांची. But what happening with that? The mother and the baby langur convinced me that the interspecies communication and mutual trust is indeed a reality, and should anyone strike the right chord, the relationship hums into action. The mother langur showed me that food was not the only means of communication between man and animal, but that there were other means of establishing a bond through trust, compassion, and mutual understanding. 55 years have passed since that day. I am now 70 years old.
but I still fondly remember that encounter of a special kind. म्हणजे थोडक्यात ती जी मीटिंग होती त्या मीटिंगने रायटर्सच्या जीवनावरती खूप मोठा प्रभाव पडला, परिणाम झाला. अँड ही जी घटना आहे तिने एक प्रकारे काय कन्व्हिन्स केलं की इंटरस्पेसिस कम्युनिकेशन म्हणजे मनुष्य आणि प्राण्यांमध्ये असणारा जे काही संवाद आहे, कदाचित शाब्दिक जरी नसला तरी भावनिक जरी असला तरी त्याला म्युच्युअल ट्रस्ट असं नाव दिलेलं आहे. की दोघांमध्ये असणारा ट्रस्ट म्हणजे एकमेकांना समजून घेण्याची जी काही बॉन्डिंग आहे ती, आणि ती काही कुठल्या गोष्टीनं नव्हे तर एका सत्य घटनेने घडली होती. अँड रियालिटी सत्य होती. अँड एनीवन स्ट्राईक द राईट कोड म्हणजे अशी एखादी घटना जर आपल्यावरती जर घडत असेल तर त्या रिलेशनशिपमध्ये काय होतं, हम्स इनटू ॲक्शन म्हणजे बिकम ॲक्टिव्ह म्हणजे त्या गोष्टी आणखी ॲक्टिव्ह होत असतात. द मदर लंगूर शोड मी दॅट फूड वॉज नॉट ओनली द मीन्स ऑफ कम्युनिकेशन म्हणजे कदाचित दोघांमध्ये अन्न हे केवळ संवादाचं माध्यम जरी नसलं तरी दुसरं काय की मानव आणि प्राण्यांमध्ये इंटर स्पेसिस कम्युनिकेशन विथ ॲनिमल्स अँड मॅन देर इज अनादर वे ऑफ एस्टॅब्लिशिंग बॉन्डिंग म्हणजे दुसऱ्याही गोष्टी आहे की ज्या आपल्यामध्ये एक प्रकारे बॉन्डिंग तयार करतात संवाद साधण्यासाठी. आणि ह्या गोष्टीला किती वर्ष झालेत? इट वॉज हॅपनिंग 55 इयर्स 55 वर्ष झालेत. अँड नाऊ द रायटर इज 70 इयर्स ओल्ड मीन्स त्या गोष्टीला जवळपास 55 वर्ष झाले की जेव्हा लेखक फक्त किती वर्षाचे होते? 15 वर्षाचे असतील. आणि त्यावेळेस त्यांच्या मनावरती ही एक गोष्ट अशी घडून गेली की जिचा त्यांच्यावरती परिणाम झालेला आहे. सो आय टूक बेबी लंगूर. नाउ here are some activities for you. Now we'll go through this text. We have found out so many information. So now you have to complete the homeworks at your home. So now here is conclusion of this story, the human animal relationships. So many things were happening with these two, means the baby langur and the writer Tapan Mukherjee. And not only for them too, but we have also the moral that the bonding between human and animals are not only the means of foods, but it has so many things that is a bonding of emotional. So after all I have concluded my today's lectures. Now after that English workshop is for you. Go through that English workshop and you have to complete all your workshop. Take care, bye bye and have a nice day. Thank you. Hello and a warm welcome to all of you. This is a demonstration on EduBeam, a virtual learning solution presented by Valuable Edutainment. It is a satellite-based distance learning solution which eliminates time and distance constraints and facilitates interactive exchange of information between a central studio and multiple remote locations in real time in a unique interactive environment.
Let's see how EduBeam exactly works. An expert teacher delivers a lecture from a studio using various teaching aids like whiteboard and smartboard. This signal is recorded and then encrypted at source and transmitted to a